जय श्रीमाता जी काका। जय श्रीमाता जी। करूँ अपन चालू? होय शुरू करें की। काका आजच्या पहिल्या प्रश्नाची सुरुवातच अशी करतोय की असं होतं की मी स्वतःला सहयोगी मानतोय किंवा आपण समजतोय की आपण सहयोगी आहोत, आपण सहयोग करतोय, ध्यान धारणा आपण करतोय, पण मग असा प्रश्न असं वाटतोय की तुमच्या दृष्टिकोनातून सहयोग म्हणजे काय? कायम तो सहयोग ध्यानामध्ये असतो तो सहयोगी, सहज म्हणजे ज्याची कुंडली सत्प्रारच्या वर राहते तो सहयोगी, बरोबर। शिमातांनी याचा अर्थ अगदी साधा सोपा सांगितलेला आहे की सह म्हणजे आपल्या बरोबर, ज म्हणजे जन्माला आलेला, प्रत्येकाची एक कुंडली आपल्या आतमध्ये आहे ती जागृत होते आणि सत्प्रारच्या वर जाते, पार होते ती मनुष्य, सहयोगी तो पार होतो त्याला सहयोगी म्हणायचं, आणि ते सहज मध्ये होते म्हणून तो सहयोगी। पण मग अशी कोणती गोष्ट आहे की म्हणतात ना की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो एक ती एक योग्य वेळ यावी लागते आणि त्या योग्य वेळी त्या गोष्टी घडतात, पण मग अशी कोणती गोष्ट तुम्हाला वेगळी वाटली किंवा एक वेगळं पण वाटलं सहयोगाबद्दल? वेगळे पण असं काय नाही, त्यामध्ये कसं आहे तुम्ही शोधत असता पहिल्यापासून जन्मताच। अच्छा। जी व्यक्ती जन्मताच शोधत असते किंवा कुठेतरी परमेश्वर आहे आणि त्याला त्यासाठी तो कुठेतरी शोधत असतो, कोणी नामस्मरण करतो, कोणी आत्म प्राणायाम करतं त्यासाठी, किंवा नाही बाबा आपल्याला परमेश्वर शोधायचं, आत्म्याला शोधायचं, पण योग्य मार्ग सापडत नाही त्याला। पण ज्यावेळी तो सहयोगाकडे अट्रॅक्ट होतो म्हणजे बाबा त्याला तिथं काहीतरी सगळं मिळतं, नाही बाबा जिथं आपण आलोय सहयोग आपल्याला मिळालाय, आपल्याला समाधान झालंय, आपण जो शोध करतो तो शोध आता इथे संपला आपला, असं त्याला वाटतं। त्यावेळेला आपण खऱ्या अर्थानं सहयोग स्वीकारतो, म्हणजे आपलं ध्येय काय ते आपल्याला समजलं पाहिजे, आम्ही सहयोगामध्ये का आलो हे समजलं पाहिजे सर्वात पहिला मुद्दा, आम्ही काय शोधायला लागलो, आम्ही आत्म्याला जाणणार आहे किंवा परमेश्वराला जाणणार आहे त्यांच्यासाठी हा सहयोग आहे, आणि सहयोगामध्ये तुम्हाला खऱ्या अर्थानं परमेश्वर मिळतो आणि आत्म्याची जाणीव परिपूर्ण होते, हे सगळ्यात महत्वाचं सहयोगामध्ये, आणि त्यामध्ये समाधान शांती आनंद मिळतो, आणि त्यामधून मग मनुष्य बाजूला होऊ शकत नाही ती मिळाल्यावर, अमृत मिळाल्यानंतर बाकीच्या गोष्टी सगळ्या काय करायच्यात आपल्याला, काहीच करत नाही असते। पण मग असं आहे की जसं तुम्ही बोलला की सहयोग हा सहज आहे नावाप्रमाणेच, पण मग श्रीमातेंच्या बऱ्याचशा प्रवचनामध्ये श्रीमातेंनी सांगितलेलं आहे की एरे गबाळाचे काम नोहे, बरोबर, मग हे असं हे का किंवा हे असं का काय असेल याच्या पाठीमागे? सहयोग करत असताना तर पहिला तुम्ही सहयोग स्वीकारता, बरोबर आहे, सहयोगामध्ये कोणकोण व्यक्ती येऊ शकतात, एक तर समजा आता तुम्हाला काहीतरी आजार झालाय तर आजार बरं करण्यासाठी म्हणून सहयोग मध्ये येतात, ते बरे होतात, ते त्यांना सहयोग पडतो। दुसरी महत्वाची गोष्ट आहे की कुणाला तरी आर्थिक प्रॉब्लेम्स असतात ते येतात, ते बरे होतात, किंवा त्यांना आर्थिक प्राप्ती प्राप्त होते, त्यांना मार्ग मिळतो कुठला तरी, पण जे ज्यांना परमेश्वराची प्राप्ती पाहिजे आहे, ज्यांना आत्मा पाहिजे आहे, ते येतात, ते शेवटपर्यंत टिकतात। पण ह्यामध्ये सहयोग सगळ्यांना मिळतो, जागृती सगळ्यांना मिळते, परंतु टिकणं याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं, टिकावं लागतं। काही लोक भरपूर टिकतात, काही लोक तसेच करत राहतात, बाबा आज मिळेल उद्या मिळेल असं करत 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 जात असतात ते, परंतु यामध्ये कसं आहे माहिती काय, ज्या वेळेला सहयोगाची सुरुवात होते आणि ज्यावेळेला तुमची जागृती होते त्यावेळी खऱ्या अर्थानं तुमचं द्विज होतं, जी मातांनी सांगितलं की तुम्हाला दुसरा जन्म मिळतो, दुसरं जीवन तुमचं चालू होतं, म्हणजे काय होतं तर तुमच्यातली जी कर्म आहेत ती सगळी बाहेर यायला चालू होतात, म्हणजे तुम्ही सहयोगात आलात तर तुम्हाला प्रॉब्लेम्स देखील तुमच्यामध्ये यायला लागतात, निगेटिव्हिटीज तुमच्याकडे यायला लागते। मग काही लोक काय करतात, घाबरतात आणि सहयोग करायचं बंद करतात, किंवा ते पाहिजे कसं करतात, नाही वा या व्यक्तीकडनं आपल्याला त्रास होतोय आपण असं करायला नको, किंवा एवढं केल्यानंतर आपल्याला चक्र पकडतात आपल्याला त्रास होतो हे करायला नको, म्हणजे कसं आहे याच्यामध्ये लढावं लागतं,
निगेटिव्हिटी बरोबर आपण लढून ती प्राप्त करावं लागते. इच्छित आपल्याला जे काही प्राप्त करायचं आत्म्याची जी जाणीव करून घ्यायची ती तुम्हाला जोपर्यंत तुम्ही निगेटिव्हिटीशी लढा देत नाहीये, नकारात्मक गोष्टीशी लढा देत नाहीये, ते पचवत नाही विष. हे शिवांचं विष आहे, शिवानी जसं पचवलं तसं जोपर्यंत तुम्ही पचवत नाही तोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थानं त्या आत्मतत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजे ते वीरांचंच काम आहे ना हे सगळं करायला. वीर लोकच पाहिजे, त्यांच्या पाहिजे धीर गंभीरता पाहिजे, क्षमाशीलता पाहिजे, सहनशीलता पाहिजे. नाहीतर एक निगेटिव्हिटी आली की सगळ्यांच्या जीवी झोपून जाते, काय उपयोग नाही त्याचा. तर तुम्ही धीरानं लढलं पाहिजे त्याच्याबरोबर. म्हणून सीमाताई म्हणतात की ते वीरांचं काम आहे, हे इरा गवाळ्याचं काम नाही आहे सहजीव, असं ती गणित झाली त्याच्या बरोबर. पण मग ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की जसं मगाशी तुम्ही बोलला की आपण ध्यान करतो, ध्यान धारणा स्थिती आपल्यामध्ये येते, पण मग अध्यात्मामध्ये अष्टांग योग मार्ग जो सांगितलेला आहे तर त्याच्यासाठी अट्टहास का केला जातो किंवा तो मार्ग योग्य आहे? मग या दो ही गोष्ट आणि सहयोग याच्यामध्ये काय आपण म्हणजे काय आपण बघू शकतो? अष्टांग योगामध्ये पण शेवटच्या ज्या तीन पायऱ्या आहेत ते आपल्याला श्रीमाताजी सहज मध्ये दिले. बरोबर बरोबर आहे. त्यामध्ये ध्यान धारणा आणि समाधी असं दिलेलं आहे आपल्याला. श्रीमाताजी ते एका बंडल मध्ये दिले आपल्याला, त्यासाठी सेपरेट तुम्हाला काही करायची गरज नाही. अष्टांग योग मध्ये काय यम नियम आसन प्राणायाम ध्यान धारणा आणि समाधी बरोबर आहे. मग बाकीचं कसं आहे एकदम तुम्हाला कळशावरती नेऊन ठेवले श्रीमाताजी. पाया जो आहे तुम्ही तुमच्या ध्यानानं मजबूत करायचा आहे. म्हणजे तुम्ही जर ध्यान धारणा करत असाल तर तुम्हाला काही वेळेला यम आणि नियम पाळावे लागतात, ते ऑटोमॅटिक पाळतात तुम्ही. काही वेळेला ध्यानाला बसल्यानंतर एकदम तुम्हाला खिचडी लागू शकते किंवा कुठलं तरी प्राणायाम तुमच्याकडनं घडलं घटित होतं त्याच्यामुळे आपोआपच होतं. काही वेळेला तुम्हाला बंध लागतात, म्हणजे त्यामध्ये तीन प्रकारचे बंध आहेत, मूल बंध आहे, उडियान बंध आहे आणि जालिंदर बंध आहे. हे जे बंधाचे प्रकार आहेत जे पूर्वी सांगितलेलं आहे की बाबा हे अष्टांग योगामध्ये आहेत सगळं, पण हे करायची गरज नाही आपल्याला. कारण हे सगळं कशासाठी करायचं आहे, तुमचा आत्मा प्राप्त करण्यासाठी हे सगळं करायचं आहे. पण श्रीमाताजी तुम्हाला सहजमध्ये देऊनच ठेवले सगळं, तुम्हाला तुमचा आत्म्याचं साक्षात्कारच दिल्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी करायची गरज काय आहे? तुम्हाला काहीच नाही, यम नियम पाळायची गरज नाही, आसन करायची गरज नाही, प्राणायाम करायची गरज नाही. ज्या वेळेला तुम्ही ध्यानामध्ये परिपूर्ण होता त्यावेळी तुम्ही कंट्रोल्डच होता आपोआप. म्हणजे तुमच्याकडनं यम नियम पाळले जातात, तुमच्याकडनं आपोआप प्राणायाम घडलं जातं, एखादं आसन देखील आपोआप घडलं जातं तुमच्याकडनं. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला करायची गरज नाही, तुमच्याकडनं अष्टायोग ही माताजी करून घेते. डिस्टर्ब व्हायला लागलं. हॅलो. हा आवाजामध्ये थोडं डिस्टर्ब होते. हा येतोय आवाज आता? हा येतो, काहीतरी खरखर वाजल्यासारखं होते. एक मिनिट. हा आपलं जरा. तर अशा पद्धतीनं आपण ते अष्टांग योग तर सांगितलेलाच आहे, पण त्याबरोबर श्रीमाताजी जे आपला सहयोग आहे तो अगदी म्हणजे अगदी साधा सोपा आहे. त्यामध्ये अष्टांग योग देखील आपोआप आलेला आहे. त्यामुळे तुम्ही ध्यान धारणा करा, श्रीमाताजी कुंडलिनी जी आपली आहे ती शस्त्रार्थ्या वर ठेवा, बाकी सगळ्या गोष्टी आपोआप घडत जातील. त्या अष्टांग योग आपोआप घडेल, फक्त आपली नजर पाहिजे, सूक्ष्म बुद्धी पाहिजे, त्याच्यावर कळायला पाहिजे बाबा कुठला योग कधी घटित झालाय, कुठलं प्राणायाम घटित झालेलं आहे, कुठला बंध लागलेला आपल्याला, हे तुम्ही ध्यानाच्या वेळेला लक्षात येईल आपल्या. आता खिचडी लागली म्हणतात, खिचडी मुद्रेसाठी काय करतात माहितीये तुम्हाला? जीभ लांबडी करतात योगी लोक, जीभ लांबडी करतात आणि लांबडी झालेली जीभ त्या टाळ्याला लावतात. का? तर तिथून अमृत स्त्रवतं, म्हणून ती जीभ टाळ्याला लावायची. एवढी सगळी खटाटोप करायची काय गरज आहे? आपली कुंडलिनी जागृत झाल्याबरोबर अमृत आपोआप ठिबकतो खाली. त्यासाठी खिचडी करायला लागली का? आपोआप लागली खिचडी. आपण म्हणजे एवढं साधं सोपंची मात्र दिलेलं असताना ते अष्टांग योग मध्ये जायचं काय कारण नाही आपल्याला. फक्त ध्यान धारणा मात्र झाली पाहिजे श्रीमाताजींच्या चरणाशी आपण कायम राहिले पाहिजे. ज्याप्रमाणे हा संपूर्ण जो योग आहे तो संपूर्णपणे कुंडलनीशी निगडित आहे, कुंडलनीतून आपली ती शक्ती जागृत होणे आणि मग ते वरती वरती सर्व चक्र पार करत सहस्त्रार्थ भेदन करणे,
पण मग ही जी कुंडलनी आहे ह्या कुंडलनी जागृतीसाठी जे काही तांत्रिक मार्ग वापरला जातो किंवा वापरायचे तर ते त्याच्याबद्दल थोडस सांगाल का? तांत्रिक मार्ग म्हणजे माझ्या लक्षात आला नाही. तांत्रिक म्हणजे म्हणतात ना की कुंडलनीचं नाव घेतल्यानंतर जेव्हा मी प्रचार प्रसारामध्ये येतो तर त्यावेळी साहजिकच त्याच्याबद्दल जेव्हा बोललं जातं कुंडलनी बद्दलच तर मग त्यावेळी हा प्रश्न येतो की नाही हे काहीतरी तांत्रिक आहे. पण जेव्हा आम्ही एक्सप्लेन केल्यानंतर मग ती गोष्ट त्यांना लक्षात येते. पण याचा जवळपास संबंध असाच पकडला जातो की ही गोष्ट काहीतरी तांत्रिक आहे. नाही, याच्यामध्ये तंत्र आहे ना, कुंडलिनीचं तंत्र आहे. तांत्रिक याचा अर्थ काय? तंत्र आहे कुंडलिनीचं, म्हणजे ती कुंडलिनी कशी आहे, त्यामध्ये ती कशी उठवायची, कुठं लिहायची, कशा प्रकारे ती स्थापित करायची शस्त्रामध्ये शस्त्रार्थेवरती, याचं जे तंत्र आहे त्याला तांत्रिक म्हणायचं. आपल्या भाषेमध्ये योगी लोकांच्या भाषेत आता आहे त्याला तंत्र म्हणायचं. आता दुसरा जो भाग आहे तांत्रिक विद्या, ती विद्या वेगळी, हे आपल्यामध्ये मुडत नाही. अच्छा, हा ती तांत्रिक विद्या वेगळी आणि कुंडलिनीचं तंत्र म्हटलं तर हे अशा पद्धतीचं आहे. ओके, तर ती हा अशा पद्धतीने म्हणजे यामध्ये गफलत होता उपयोगाचं नाही. तांत्रिक विद्या ही भूत विद्या, स्मशान विद्या, त्याकडे आपण जायचं नाही आहे, त्याच्याही पलीकडे आपण जाऊ शकतो. याची मात्र ही लेफ्ट बाजू म्हटलेली, डावी बाजू जी आहे ती तांत्रिक विद्या, असं ते गणित आहे. ते आपल्याला तिकडे जायचंच नाही आहे, तो विषय आपला नाहीच आहे. कारण मध्य मार्ग हा आपला आहे आणि आपण जे शिकायचं आहे तंत्र ते कुंडलिनीचं तंत्र शिकायचं आहे. ती वरती कशी राहील, शस्त्रार्चवर कशी राहील, सगळी चक्र कशी व्यवस्थित राहतील, याच तंत्र आपण शिकणं हे गरजेचं आहे. अच्छा, ज्याप्रमाणे आपण म्हणतो की आपलं शरीर आहे तर शरीरामध्ये सुद्धा आपले काही प्रकार आहेत. जसं ज्याप्रमाणे आपलं स्थूल शरीर आहे, त्याच्यानंतर आपलं सूक्ष्म शरीर, तर असे किती शरीराचे प्रकार आहेत? चार प्रकार आहेत. सूक्ष्म, कारण आणि महाकारण असे चार प्रकार सांगितले शरीराचे. ओके, त्यापैकी आपण स्थूल आणि सूक्ष्म या दोन गोष्टीचाच विचार करायचा, कारण महाकारण आपल्यामध्ये नाही, म्हणजे आपण त्याचा विचार जास्त करायचा नाही. म्हणजे ते म्हणजे कसं आहे, तुमच्या नाड्या चक्र याच्याशी संबंधित आहे, ते आपोआपच त्यामध्ये येतं, सूक्ष्म शरीरामध्येच येतं या सगळ्या गोष्टी. तर स्थूल शरीर म्हणजे आपल्याला जे समोर दिसतं ते स्थूल शरीर आहे. सूक्ष्म शरीर म्हणजे तुमच्या आत्म्याचं एक शरीर आहे, म्हणजे तुमच्या आत्म्यामध्ये. आता तुम्ही ज्यावेळी ध्यान करतो आपण, त्यावेळेस तुम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही शस्त्रार्च्या वरती लक्ष द्या, बरोबर आहे. तर आपण चित्त तिथं देतो, परंतु प्रत्यक्ष तुमचं सूक्ष्म शरीर त्या शस्त्रामध्ये यायला पाहिजे. हे तुमचं सूक्ष्म शरीर म्हणजे मी ह्या दरवाजाकडे बघतोय, समोर माझा दरवाजा आहे, मी फक्त त्या दरवाजाकडे उघडलेला बघतोय फक्त, पण त्या दरवाजातून मी स्वतः कधी जात नाही, बरोबर. फक्त दरवाजाकडे बघायला गे आता, पण जोपर्यंत मी त्या दरवाजातून जात नाही तोपर्यंत तुम्हाला सूक्ष्म शरीर म्हणजे काय हे तुमचं म्हणणार नाही. परंतु ती स्थिती पण आपल्याला येते, माताने आपल्याला दिलेलं आहे, तुमचं पश्चर्य आहे. ज्यावेळेला आपण ध्यानाच्या गहनतेमध्ये जातो त्यावेळेला आपलं शरीर आपण स्थिर ठेवायला सांगितलं गेलेलं आहे का? तर ही जी आतली हालचाल आहे ती आपल्याला समजली पाहिजे. कुंडलिनी काय करते आपल्याला? कुंडलिनी आपल्याला द्विज म्हणजे दुसरा जन्म देते. दुसरा जन्म म्हणजे काय? तुम्हाला आत्म्याचा जन्म देते, म्हणजे तुम्ही आत्मा झाला आता, बरोबर आहे. म्हणजे तुमचे दोन शरीर झाले, एक स्थूल शरीर, एक आईच्या पोटातून तुम्ही आला, हे तुमचं स्थूल शरीर झालं, आणि दुसरं शरीर म्हणजे सूक्ष्म शरीर म्हणजे आत्म्याचा जन्म झाला. परंतु आत्म्याकडे आपलं किती जणांचं लक्ष आहे? आपण कायम स्थूल शरीराकडे बघतो. सीमाताने जो जन्म दिला आपल्याला त्याला आपण कायम विसरतो, विस्मरण आहे आपल्याला. आणि ज्या वेळेला तुम्ही 24 तास शस्त्रार्च्या वर राहायला लागाल त्यावेळेला त्या आत्म्याची जाणीव पाहिजे लागते आपल्याला. म्हणजे तुम्ही काय करता, तर ज्या वेळेला ते शरीर स्थिर होतं, स्थूल शरीर, त्यावेळी आत्म्याची जाणीव होते. आणि ती आत्म्याची जाणीव, तुमचं शरीर वेगळं आणि आत्मा वेगळं ज्यावेळेला आपल्याला समजेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुम्ही आत्म्याला जाणला, मग असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे ही जो देह आहे ह्या देहाकडे शक्यतो आपलं लक्ष लवकर जात नाही. ही तपश्चर्या आहे, त्यासाठी योगी मुनी ऋषी मुनी जे आहेत ते जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या करत होते. कुणी नामस्मरण करतं, कुणी आणखी काही बरेच प्रकार करतात की जेणेकरून हे शरीर आपल्याला समजावं. परंतु स्त्री माताजीने आपल्याला एवढं साधं सोपं करून ठेवलंय, पण ती देखील आपलं काही वेळेला अवघड जातं.
दहा मिनिटं सकाळी 10 मिनिटं संध्याकाळी देखील आपण करू शकत नाही त्याचं चिंतन. जर चिंतनच नाही केलं तर आत्मा कधी होणार आपण? त्यासाठी ह्याच्यामध्ये डीप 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 जाण्यासाठी ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत की व्हायब्रेशन कशा येतात आपल्याला. कुंडलिनी शस्त्रार्च्या वरती राहिल्यानंतर तुमचं संपूर्ण चित्त ज्यावेळी वर जाईल त्यावेळी तुमचा आत्मा देखील तुम्हाला शस्त्रार्च्या वरती काढवायला पाहिजे. आणि इतकं सूक्ष्म आहे की ज्या वेळेला आम्ही ध्यानाच्या गहनतेत जातो त्यावेळी शरीराचं तुम्हाला पूर्णपणे विस्मरण होतं. श्वास तर बंद होतो, हळूहळू कसं आहे बघा. आता काही जणांना असं आहे की काही वेळेला श्वास तर लक्षात येतो, बाबा श्वास चालू आहे, तरी शस्त्रार मध्ये पण जाणीव आहे. पण ज्यावेळेस त्याच्या पुढची पायरी अशी आहे की श्वास देखील अगदी नाकातल्या नाकात होतो, झालाय का नाही कळत नाही. काही वेळेला तो बंदच पडतो, फक्त शस्त्रार मधली जाणीव असते. म्हणजे शस्त्रार म्हणजे सर्व काही आहे आपलं. पण असं करत करत काय होतं, या शरीरातून जो आत्मा हृदयामध्ये राहतो तो ज्यावेळी शस्त्रार मध्ये येतो त्यावेळी तुमचं संपूर्ण शरीरातलं जे चेतना आहे, चैतन्य आहे, ते संपूर्ण तुमचं शस्त्रार मधून बाहेर येतं आणि तुमचं शरीर वेगळं आणि तुमचा आत्मा वेगळा, सूक्ष्म शरीर हे तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी डीपमध्ये जाणं आवश्यक. ही जी अनुभूती जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत तुम्हाला हे मान्य होणार नाही. हे प्रॅक्टिकल आहे, हे सांगता येत नाही. हा प्रयास आमचा असा राहिलेला आहे की आजपर्यंत आपण जी ध्यान धारणा करतोय त्याचा प्रयासच असा आहे की तुम्हाला त्या सूक्ष्म शरीरापर्यंत न्यायचं आहे. म्हणजे श्री माताने आपल्याला ते त्या पद्धतीने सगळ्यांना दिलेलं आहे, नॉलेज सगळं दिलेलं आहे, ज्ञान सगळं दिलेलं आहे. फक्त त्याचं जायचं कसं आहे तिथपर्यंत मात्र आपण पोहोचू शकत नाही. त्यासाठी आपण हा प्रयास करतोय ध्याना. अच्छा, कारण मग बोला की त्यालाच अनुसरून एक सौजिकीने असा प्रश्न विचारलेला होता की ज्यावेळी आम्ही जसं जेव्हा आपण आता दररोज संध्याकाळी बसतो ध्यानाला त्यावेळी असं सांगितलं होतं की नाही तुमचं शरीर लाकडासारखं असलं पाहिजे, कुठलीही हालचाल होता कामा नये. पण त्यांनी असा प्रश्नही केला की आम्ही ध्यानाला बसतो, ध्यानाला बसल्यानंतर संध्याकाळी ध्यानाला बसतो, कोणी समोर नसतं, आम्ही एकटंच बसतो ध्यानाला, आणि मग काय होतं की आमची हालचाल होते, मग पायाला मुंग्या येतात किंवा थोडीशी खाज वगैरे येते, थोडं जड पडल्यासारखं जाणवतं. पण तीच गोष्ट जेव्हा आम्ही कलेक्टिव्ह मध्ये असतो तर आम्हाला ही गोष्ट जाणवत नाही. बरोबर. तर मग असं का असू शकतं? कलेक्टिव्ह मध्ये आम्हाला जाणवत नाही पण आता जेव्हा आम्ही बसतोय त्यावेळी आम्हाला ते थोडस जाणवतंय, हा असा फरक कसा काय असू शकतो? नाही, कसं आहे म्हणजे ते त्यांच्या धारणेवरती आहे. म्हणजे तुम्ही उत्कट इच्छेनं बसायला पाहिजे मला काहीतरी प्राप्त करायचं आहे. म्हणजे अजून आपण शरीरामध्येच अडकलोय. बरोबर आहे. कनेक्टिव्हिटीचा अर्थ काय आहे मला हे समजलंय. आपण सगळं शरीराने एकत्र येऊन बसलोय म्हणजे ती कनेक्टिव्हिटी आहे का? तुम्ही बाजूने सगळीकडे ठीक आहे, कोण इकडे आहे कोण तिकडे आहे, पण चित्ताने एक झालाय ती कनेक्टिव्हिटी खरी आहे, मान्य केलं पाहिजे. ज्यावेळी तुम्ही ध्यान धारणा करता त्यावेळी तुमच्यामध्ये कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस हा असायलाच पाहिजे. आता आज कसं आपण जोडलं गेलोय सगळे, म्हणजे कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस आहे. म्हणजे हे सगळं तुम्हाला हाताच्या बोटावरती समजेल ना. ज्यावेळी तुम्ही ध्यानाला बसता वैयक्तिक आता वैयक्तिक जरी बसला असाल तरी तुम्ही जोडलं गेलेलं आहे आता सध्या. बरोबर. ज्या वेळेला तुम्ही ध्यानाला बसता त्यावेळेला व्हायब्रेशन्स मध्ये ट्रिमेंडस बदल होतो. पहिली गोष्ट काय बदल होतो? कारण सगळ्यांचं चित्त एकमेकामध्ये आहे आणि सगळ्यांची उत्कट इच्छा आहे की नाही बाबा आता ध्यान करायचंय. बरोबर आहे. म्हणून एकदम व्हायब्रेशनचा लोट वाढतो आणि तुमची कुंडली सहज मध्ये शस्त्रामध्ये येते. जर आपण अजून शरीरामध्येच अडकलो असेल तर शरीरामध्येच अडकतो, तुम्हाला ह्या गोष्टी अजिबात समजणार नाही. अशा गोष्टी आहेत त्या. पण ज्यावेळी तुम्ही ध्यानाला बसता त्यावेळेला शस्त्रारच्या वरती लक्ष ठेवूनच बसायचं आणि चैतन्यावरती लक्ष ठेवून बसायचं. म्हणजे तुम्हाला कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस आपोआप येतो. करावं लागत नाही, होतच ते आपोआप होतो. पण मग काका एक त्याच्यामध्ये हे विचारलं होतं की ज्याप्रमाणे आता संध्याकाळी जसं आता तुम्ही बोलला की नाही मला ते ध्यान करायचं आहे, ही उत्कट इच्छा होणं गरजेचं आहे, पण त्याच्यासोबत मला असं काही करावं लागेल का? मी करणं गरजेचं आहे का की ध्यानाच्या अगोदर मला काही मीठ पाणी किंवा काही ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे? कंपल्सरी आहे. कंपल्सरी आहे. शुद्धता सांगितलं तुम्हाला की शुद्धता असणं अत्यंत आवश्यक आहे. रोज मीठ पाण्याचा उपचार 3 वेळा करायचा. लागोपाठ 3 वेळा बसा मीठ पाण्यामध्ये तुम्ही स्वच्छ होता का? 3 वेळात का? याचं कारण असं आहे की इडा पिंगला आणि सुषुम्ना 3 नाड्या आहेत आपल्या शरीरामध्ये. काय त्या स्वच्छ होण्यासाठी आपण मीठ पाण्यामध्ये गणेशाचं रूप शिरशी म्हणत 3 वेळा बसायचं. ठीक. तुम्ही सकाळी 3 वेळा बसू शकता, दुपारी 3 वेळा बसू शकता, संध्याकाळी देखील 3 वेळा बसू शकता. आणि एवढी शुद्धता झाल्यानंतर तुम्ही ध्यानाला ज्यावेळी बसता त्यावेळी सहजमध्ये कुंडली वर येते.
बसत नाहीत. आपण काय करतो, एकदाच मीठ पाण्यात बसतो, पण मीठ पाण्यात बसल्याबरोबर काय असतं की आपलं लक्ष भटकीकृत जात, विचार डोक्यामध्ये यायला चालवतात, नुसताच बसतो. शुद्धतेची प्रक्रिया काय माहितीये, ज्यावेळी तुम्ही मीठ पाण्यात बसता त्यावेळी तुमचं शरीर शुद्ध झाले की नाही, नाड्या स्वच्छ झालेत की नाही, आपली चक्र स्वच्छ झालेत की नाही, हे कसं समजणार तुम्हाला? हे समजण्यासाठी आत्मपरीक्षण म्हणजे स्वतः स्वतःला बघायला पाहिजे, बघा माझ्या व्हायब्रेशन कसे आहेत, तुम्हाला त्यांच्या फोटो समोर बसून बघायचं आहे. मीठ पाण्यात तर बसले मग तिने बघायला पाहिजे. कर्मकांड नको, रोज करतोय आम्ही म्हणून तसं करायचं नाही आम्हाला. तर त्यामध्ये भक्ती पाहिजे, किंवा हाताच्या बोटातून चैतन्य यायला लागले. मग बोटावरती आता व हीच लागायला आले, माझी तर कुंडलिनी सत्रामध्ये, तरी हातामध्ये का लागायला आले हे चक्र? याचं कारण काय? याचं कारण असं आहे की तुमची चक्र ठीक आहे, ठीक झालेले आहे, तुम्ही सत्रार मध्ये आला म्हणजे तुमची चक्र ठीक झाली, पण बोटावरती जाणवतात म्हणजे हे कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस आहे. लक्षात घ्या, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस हे तुमच्या बोटावरती समजतं, कारण विशुद्धीतून हे बोट म्हणजे हात आलेले. बरोबर. म्हणजे जनाहाचं हे चक्र आहे, म्हणजे जनाहा ज्यावेळी तुम्ही कलेक्टिव्ह मध्ये येतात त्यावेळी बोटावरतीच तुम्हाला समजणार आहे की माझं काय चुकलेलं आहे, दुसऱ्याचं काय चुकलेलं आहे, हे बोटावरती समजतं. आणि ते तो ठीक होण्यासाठी आपण ठीक व्हावं लागतं पहिलं, म्हणजे आपली चक्र ठीक करायची आणि मग त्यांची चक्र आपण ठीक करू शकतो. हे कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस आपल्यामध्ये पाहिजे की आपण ध्यान धारणा करतोय, आणि ध्यान धारणा करत असताना स्वतः बरोबर दुसऱ्याची देखील चक्र आपण ठीक करायची, आणि हे ठीक करत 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 सगळ्यांनी एकाच पातळीवरती म्हणजे सत्रार मध्ये आलं तर हे कार्यभाग लवकर प्राप्त होतो आपल्याला. समजतं याच्यामध्ये काय मेन श्रीमाताजी सांगितलेलं आहे आणि याच्या पुढे कसं जायचं हे आपल्याला. पण आता दुसरी महत्वाची गोष्ट, काही जणांना असं बसताना वाटतं किंवा हलायचं नाही, हे करायचं नाही, तर यामध्ये आसन म्हणून एक प्रकारच आहे. आता अष्टांग योग मग अशी सांगितलं, बरोबर आहे. अष्टांग योग करताना आसनं कशासाठी करायची असतात? आसन का करून घेत होती पूर्वीची ऋषीमुनी योगी माहिती? कारण तुम्ही एका ठिकाणी स्थिर बसता यावं. आता ही लोक जे आहे ती वर्षानुवर्ष बसत होती, हालत नव्हती जागेवरनं. पण तुम्हाला एवढं तर काय करायची गरज नाही आहे, आपल्याला किती एक अर्धा तास ते एक तास बसायचं आहे. म्हणजे ही गोष्ट करत असताना ही थोडं तपस म्हटलेलं असतं. तपश्चर्या म्हणजे काय? तपस म्हणजे तपस्विता ही आपल्यामध्ये पाहिजे. म्हणजे शरीर टाऊन सुलाकून निघालं पाहिजे तुमचं, म्हणजे आत्म्याचं तेज जे आहे किंवा आत्मा जो आहे तो आपल्याला समजतो लवकर. म्हणजे जोपर्यंत तुम्ही शरीर स्थिर ठेवत नाही तोपर्यंत आत्म्याची हालचाल कशी करणार? जर तुम्ही चालायला लागला तर आत्म्याची हालचाल आणि चैतन्याची हालचाल व चैतन्य कसं येतं हे कसं करणार तुम्हाला? हे सगळं चित्तावरचा खेळ आहे. म्हणजे चित्त तुमचं ज्यावेळी कार्यान्वित होईल, कळेल आवा चित्त कुठं न्याल तिथून जाईल, परंतु पटपट बोटावरती पण कळायला पाहिजे तुम्हाला. माताने ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे, व्हायब्रेशन कशा द्यायच्या, कशा व्हायब्रेशन घ्यायच्या, ग्रास्पिंग कसं करून घ्यायचं, कसं कुठं चित्त घालायचं, कुठं काढून घ्यायचं, हे जर समजलं नाही तर मग सहयोग करून तरी काय फायदा? बरीच वर्ष लोक आता सहयोग करतात परंतु त्यांना ते करता येत नाही. कारण याचं असं आहे की त्यांची तपश्चर्या कमी पडली, म्हणजे त्यांनी बसायचं तेवढा वेळ बसू शकत नाही, तेवढा वेळ देऊ शकत नाही सहयोगासाठी. आपल्या उन्नतीसाठी, आत्म्याच्या प्राप्तीसाठी तुम्ही ध्यानासाठी द्यायला पाहिजे ना वेळ. इतका वेळ ते देऊ शकत नाही, पर्याय येणं मग काय होतं की हात हलव, पाय हलव, खा देणे, म्हणजे ही निगेटिव्हिटीचाच एक प्रकार झाला. तुम्ही तपश्चर्याच करायचं नाही, तुम्हाला ते प्राप्तच करायचं नाही. बसल्यानंतर असं होतं म्हटल्यानंतर मग तुम्ही नाही केलं ना बरं का? नाही, तुम्ही श्रीमातांच्या समोर ज्यावेळी बसता त्यावेळी असंच होतं का आपल्याला? नाही, आपण एका ध्येयानं आपली दृष्टी कुठं आहे श्रीमातांच्याकडे. ज्यावेळेस श्रीमाताजी होते त्यावेळी एकसारखं आम्ही श्रीमातांच्याकडे बघायचो, लक्ष हाताच्या बोटावर टाळूवरती असत, इकडे तिकडे बघायचंच नाही. पूजा चालू असताना देखील काही साधक पाणी पण पितात, तिकडे गप्पा पण मारतात, हे पुढे पूजा चालू आहे. म्हणजे कसले ध्यान म्हणा किंवा कसली पूजा मग तुमची? तुमची एकाग्रता नसेल तर तुम्ही काहीही प्राप्त करू शकत नाही. कितीही वर्ष पूजा करा काही उपयोग नाही आहे त्याचा. जोपर्यंत तुमच्यात एकाग्रता नाही, चैतन्याची जाणीव नाही, हाताच्या बोटावर समजत नाही आहे, दस्त्रावर कुंडलिनी नाही आहे आपली, तर आपण काय प्राप्त करणार आहे त्याच्यामध्ये? म्हणून श्रीमाताजी काही वेळेला नाराज होतात किंवा तुम्हाला श्रीमाताजी चैतन्य सोडतायत पण घेता येत नाही आपल्याला, कळत नाही. हा आपल्याला थोडं समजतं, आले गारगार याला आले झालं पुढे. यामध्ये नाहून निघणं किंवा त्या चक्राची देवता जागृत होणं हे कधी घडणार? ज्यावेळी गणेश पूजा पूर्ण श्रीमाताजी, म्हणजे पूर्वीच्या वेळेला पूर्वीच्या काळी पूजा सकाळी 10 किंवा 11 चालू व्हायची आणि संध्याकाळी 6 संपत होती. तोपर्यंत हालत नव्हतो आम्ही त्या जागेवर, म्हणजे पूर्वीच्या काळी.
म्हणजे इतका वेळ बसून ठेवायचं तिथं, म्हणजे कसं व्हायचं की माझं आता नवीन साधक आलेले तर त्याच्यासाठी काय चक्रांची स्वच्छता पहिला करून घ्यायच्या, हे स्वतः बघितलेलं आम्ही, करून घेतलं आमच्याकडनं पण. की ज्या वेळेला आम्ही श्रीमाताई बोलवून घ्यायचे, हात तुम्ही घ्या आता असं करा, हे हात असा ठेवा, तुम्ही आज्ञा चक्रावर ठेवा, हा असं 5-10 मिनिटं बसा तुम्ही, असं असं बसवायला लावायचं. कुणाला हात उजवा हात डावीकडे, डावा हात उजवीकडे असं धरून बसा, कोण हृदयावरती हात ठेवून बसा. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 तास जात होता त्यांचा. त्यानंतर मग पुढची प्रक्रिया, तुम्ही असं करा, मग ते मंत्र म्हणा किंवा हे करा, हे भजन म्हणा, असं म्हणत म्हणत मग पूजेला कुठेतरी सुरुवात व्हायची आणि मग ती संध्याकाळी 6 संपायची. म्हणजे त्यावेळेला ही कॅपॅसिटी अशी होती. आणि आपण आता 1 तास देखील पूजेला बसलो तरी 100 वेळा हलतो, म्हणजे ही तफावत आहे ना आपल्यामध्ये, आपण बसू शकत नाही. मग शिवाजांनी सांगितलंय 10 मिनिटं सकाळी आणि 10 मिनिटं संध्याकाळी बास होतील. बरोबर आहे, नवीन लोकांसाठी आहे, नवीन लोकांना असंच सांगावं लागतं. तर ते आत येतील ना, आत आल्यानंतर तुमचं ध्येय काय तुम्हाला माहित पाहिजे ना. आमचं ध्येय काय, आम्ही सजोगात कशासाठी आलो, ही ध्येय माहितीये का कोणाला, का उगाच आलो सजोग म्हणजे काय प्राप्त करायचं होतं आम्हाला, काय मिळवायचं होतं सजोगामध्ये आम्हाला, काहीतरी ध्येय आहे ना तुमचं, मग ते ध्येय काय आहे हे माहिती पाहिजे ना आपल्याला. आत्मा मिळवायला पाहिजे. मग मिळाला का आत्मा, एवढी सगळ्या पूजा माताईने अटेंड करतो, सजोगाचा प्रचार प्रसार करतो, पण त्यामध्ये कुठं उजेडच दिसत नाही तुमच्यामध्ये, तर काय दिसत नाही, असं दिसून काय येत नाही, कारण तुम्ही त्या मायेत पण अडकला ना. पण हे याच्यामुळेच असेल का काका, की कुठे ना कुठेतरी अजून आपण शरीराचे चोचले म्हणा किंवा आपले म्हणतात ना की पंचेंद्रियांचे असणाऱ्या म्हणतात ना कम्फर्ट म्हणूया, हे कुठे ना कुठेतरी आपली प्राथमिकता असल्यामुळेच हे असं असेल का. बरोबर आहे. कसं माहिती आहे, ज्यावेळेस तुम्ही घनतेमध्ये जायचं असतो तुम्हाला, त्यावेळेला तुम्ही जशी असेल त्या परिस्थितीत बसायला पाहिजे. आता ध्यानाला बसतो आम्ही, बरोबर आहे, कनेक्टिव्हिटीमध्ये देखील सेंटरवरती घेऊन बसतो, सगळ्यांना पंखे पाहिजे, आराम पाहिजे, गार थंड उकडला नाही पाहिजे आहे जरा देखील, सगळ्यांना पंखे पाहिजे, सगळं आरामशीर पाहिजे, बसताना खाली सतरंजा पाहिजे, हो व्यवस्थित बसता आलं पाहिजे, कुठेही हलता नाही पाहिजे, पाण्याची व्यवस्था पाहिजे, सगळ्या व्यवस्था करून मग तुम्ही ध्यान करणार असाल तर तुम्ही काय प्राप्त करणार, ती शिवतत्व कसं मिळायचं. हा श्रीमाताईने आई स्वरूपात आहे ते, असं काही सांगणार नाही की बाबा तुम्ही असं उपाशी राहा आणि तुम्ही अन्न आराम करता हे करा, असं श्रीमाताई कधीही सांगणार नाही. परंतु आम्हाला हे पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही शस्त्रार्थीवर राहू शकलो पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत दगडावरती बसला दगडावरती बसता आलं पाहिजे, जमिनीवर जमिनीवर झोपता आलं पाहिजे. आज जेवण नाही मिळालं काय हरकत नाही, पण ध्यान वरती शस्त्रार्थ असणं अत्यंत आवश्यक आहे. ही परिस्थिती पाहिजे आमची तर आम्ही त्याला प्राप्त करू, नाहीतर मग अशी संजोगी आहेत करता चालू आहे, सगळं चालूच आहे की आता ध्यान करतात सगळे, त्याचा काय विषय आहे तेव्हा. पण प्राप्त झालेले किती लोक आहेत, पार झालेले किती लोक आहेत त्याच्यामध्ये, ज्यांना हाताच्या बोटावर समजतं, ज्यांची कुंडली कायम शस्त्रार्थ आहे, असे किती साधक आहेत काय सांगू शकतात ते. तर काही वेळेला आता कालच प्रश्न आला की बाबा तुम्ही सगळं एवढं ध्यान घेता, मग ते एवढी सगळा व्हायरस नाही त्याच्यासाठी तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही कुठलीच प्रार्थना करत नाही, गरजच नाही ना त्याची. निगेटिव्हिटीकडे लक्ष द्यायची काय गरज आहे आम्हाला, आम्ही आमचंच यंत्र ठीक नाही, तुम्ही दुसरं यंत्र ठीक करायला निघाला, उत्सुक काय तुझा. अगोदर आपलं यंत्र तर ठीक पाहिजे, आपली कुंडली शस्त्रार्थावर पाहिजे, आणि आम्ही कोण करणार, करणाऱ्या श्रीमाताजी त्या देवी देवता सगळं करून घेत आहेत. मग त्या देवी देवता तर जागृत करा आधी, ते जागृत झाल्यानंतर त्यांचं कार्य ते आपोआपच तुमच्या थ्रू करणार आहेत, माध्यम आहे ना आम्ही. पण माध्यम होण्यासाठी देखील आमची कुंडली कायम शस्त्रार्थाच्या वरती तरी पाहिजे, कायम जोडलं तर पाहिजे. श्रीमाताई काय सांगणार आहेत हे तर कळायला पाहिजे का नको, ते कधी समजणार नाही. आमच्यामध्ये असं ध्यान शिकवलेलं नाही, आम्ही अशा पद्धतीनं ध्यान द्या. एक आखीव जो हे असते ना प्रोग्राम, की त्या ज्याला आम्ही कर्मकांडच म्हणतो नाही, एकसारखंच आहे. डावा हात पुढे उजवा जमिनीवर ठेवा ध्यान करा, उजवा हात पुढे डावा हात वरती करा ध्यान करा, झालं स्वच्छता झाली बॅलन्सिंग झालं, मग कुंडली शस्त्रार्थमध्ये आणा ध्यान करा झालं. याच्या पुढे काय करतो का आपण, काय मिळवलं का त्याच्यामध्ये, करा जरूर करा, ते केलं पाहिजे आहे स्वच्छतेसाठी श्रीमातांनी सांगितलेलं आहे. परंतु रोज हेच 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 करून तुमच्यामध्ये गोडी कशी निर्माण करायची सांगा. आपल्याला शस्त्रांमध्येच जायचं आहे, पोचायचं पुण्यालाच काय, पुण्यालाच पोचायचं आहे, परंतु वेगवेगळ्या दिशेने पण जाऊया ना, कधी महाबळेश्वर कडे जाऊया, अहो महाबळेश्वर किती सुंदर आहे, जाता जाता दिसेल की नाही, अशातला प्रकार आहे. कर्मकांड नको, रोज ह्याच वेळेला मी ध्यानाला बसणार, काय गरज आहे. कर्मकांड आत्मा मुक्त आहे ना, तुम्ही कायम ध्यानामध्येच आहे, बसा कधीही बसा राजासारखी, परंतु
परंतु ज्या वेळेला तुम्ही ध्यान कराल त्यावेळी मात्र ते उत्कट अगदी भक्तीपूर्वक करा. जेवढा वेळ तुम्ही सहयोगासाठी देता तो भक्तीने द्या, अगदी श्रद्धेनं करा. त्यामध्ये मग कुठला विचार डोक्यामध्ये आणायचा नाही. ज्यावेळी प्रपंच करताय त्यावेळी प्रपंच व्यवस्थित करा, म्हणजे त्यावेळेला तिथं काय बाकीची भानगड नको. आणि ज्यावेळी तुम्ही ध्यान करता त्यावेळी प्रपंच मध्ये आडवं येऊ देऊ नका. त्याला सगळ्याला ठोकर मारून, भौतिकतेला ठोकर मारून तुम्ही सहजारमध्ये लक्ष द्या, मग तुम्हाला हे प्राप्त होईल. काका मगाशी जसं तुम्ही बोलला की चक्रांची स्थिती आपण बघणं गरजेचं आहे आपल्या हातांच्या बोटांवरती. एक मिनिट काका, एक कॉल येतोय सौजर्यांचा, तर त्यांना काहीतरी प्रश्न विचारायचा आहे, मी कनेक्ट करतो. हॅलो, आपण ज्या हॅलो हॅलो हा हॅलो हा हॅलो हा प्रश्न होता माझा. हा जय श्री माताजी, बोला. हा जय श्री माताजी, माझे हात दुखत आहेत 7 वर्षांपासून, स्वेलिंग पण आहे हातांना, तर काय करू? मनगटापासून मागे, कोपऱ्याच्या पुढे आणि मनगटापासून मागे मधला भाग. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. त्यासाठी कसं आहे, तुम्ही आता किती वर्ष सहयोग करता? वर्ष बरेच झालेत मला, 30 झाले असतील 30 वर्ष. बरोबर आहे, 30 वर्ष झाली. या 30 वर्षांमध्ये आपले जे आता लीडर लोक कोण निभलेले आहेत त्यांना कुठला हा प्रश्न विचारला नाही तुम्ही? म्हणजे हा आमची क्युरियोसिटी म्हणून विचारतोय. तुम्ही मला विचारलं, चांगली गोष्ट. त्याचं उत्तर विचारलं मी बऱ्याच जणांना, वाशीला पण विचारला, तर ते म्हणले हाताचं मीठ पाणी करा 2-3 वेळा. मीठ पाणी रोज करते मी 2-3 वेळा हातांचं, सगळं करते मी, पण मला माहित नाही माझी काय चूक होते, हात काही बरे होत नाही माझे. मीठ पाणी ध्यान करते मी. अच्छा, बरोबर आहे, ती करतात, बरोबर आहे. परंतु ज्यावेळी तुम्ही ध्यानाला बसता, मातांच्या फोटो समोर ज्यावेळी तुम्ही बसता, त्यावेळी हाताच्या बोटांच्या वरती लक्ष देता. हो. त्यावेळी तुम्हाला काय जाणवते बोटावरती? बोटांवर मला विशुद्धी चक्र जाणवतं, नाभी पण जाणवतं. जाणवते. डाव्या बाजूचं का उजव्या बाजूचं? दोन्ही जाणवतात. दोन्ही बाजूचे. आणखी कुठलं चक्र जाणवते? आणखीन मग बदलत असतात, कधी स्वाधिष्ठान, कधी हार्ट जाणवतं, कधी आज्ञा जाणवते, ते बदलत राहतात. प्रयत्न करते मी सोडवायचा पण. अगदी बरोबर. कनेक्टिव्हिटी मध्ये तुम्हाला काय जाणवतं आणि वैयक्तिक ज्यावेळी तुम्ही बसता त्यावेळी तुम्हाला काय जाणवतं? कनेक्टिव्हिटी समजा तुम्ही ध्यानाला बसला, कनेक्ट सेंटर वरती जाऊन बसता, त्यावेळी तुम्हाला तंत्रार मध्ये जाणीव होते? कमी होते, खूप कमी होते. आणि व्हायब्रेशन गरम येतात मला, कधीतरी थंड येतात सेंटरला व्हायब्रेशन. ठीक आहे. आणि वैयक्तिक ज्यावेळी तुम्ही ध्यानाला बसता त्यावेळी तुम्हाला जाणवतो तंत्रार मध्ये? तेव्हा मला तेच मी कामात असते बऱ्याच वेळेस, थोड्या वेळेस ध्यान होतं माझं, पण गरम जाणवतात मला हातांवर. म्हणजे काहीतरी त्रास आहे हे आपल्याला समजलं, बरोबर आहे. पहिली गोष्ट, ज्यावेळी तुम्ही ध्यानाला बसता त्यावेळी तुमच्या बोटावरती तुम्हाला जाणीव करून देत आहेत श्री माताजी की बाबा हे चक्र तुम्हाला ठीक करायला पाहिजे, ही विशुद्धी ठीक करून घ्यायला पाहिजे, नाभी ठीक करून घ्यायला पाहिजे, काहीतरी अगुरुचं तुमच्यामध्ये अजून राहिलेलं आहे हे काढून टाकायला पाहिजे, हे श्री माताजी तुम्हाला सांगून देत आहेत. पण आपण त्याकडे लक्ष दिलं नाही, आपण कुंडलीच फक्त वरती लक्ष देण्याचा प्रयत्न करा लागलाय. बरोबर आहे, टाळूवरतीच लक्ष देण्याचा प्रयत्न करा लागलेला आहे. मग ज्यामध्ये कसं आहे, आता हा जो त्रास आहे समजा, तर हा जो त्रास आहे तुमचा अगुरुचा पूर्वी काहीतरी केलेला असणार आहे, ती कुठेतरी तुमच्यामध्ये राहिलेला आहे नक्की 100%. कारण अशी अजून स्वच्छता झाली नाही म्हणजे काय, 30 वर्ष सहयोग करतो आणि आपल्याला जर अजून स्वच्छता होत नसेल तर मग काय, कसं काय सहयोग करलो नाही आपण? आपण कुठल्या सेंटरचा असता? मी पुण्याची आहे, पण मी कधी अगुरु नाही केलं काका, मी तर माताजींचं करते लहानपणापासून. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, म्हणजे तुम्ही केल्यासारखंच आहे ना, ते अटॅचमेंट नाही काही येत तुमच्या घरामध्ये. आता पती पत्नी एकच असतात ना का, वेगवेगळे असतात दोन, बरोबर आहे. मग त्यांनी ते करतात का संजोग, आसाराम बापूंच करतात ना ते? आता 2 वर्ष झाले करायला लागले संजोग. बरोबर आहे, पण पूर्वीपासून ते संजोग करतात का? नाही, त्यांनी नाही केलं, पण आता त्यांनी मान्य केलंय 2 वर्ष झाले. 1 वर्ष बापूंचं करत होते आणि सासूबाई निरंकारी बाबांचं करत होत्या, बरेच अवघड होते घरामध्ये. बघा, म्हणजे तुम्हाला सीमाताई दाखवून देत आहेत की बाबा ही नाभी लागते, ही हार्ट लागते, ही बॅक अज्ञा लागते, लागू दे, मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. चांगली गोष्ट आहे, परंतु हेच आपल्याला समजलं पाहिजे ना, आम्ही एवढं करतोय हे बोटावरती का समजावं, मी का ओरडतो त्यासाठी?
कारण सेम आता हे तुम्हाला एवढं देतात की बाबा पहिला बोटावरती तुम्हाला समजू दे की माझं काय चुकलेलं आहे, मग ते मी कसं स्वच्छ करू आणि हे स्वच्छ केल्यानंतर मग तुम्हाला सत्रामध्ये जाणवायला लागेल. बरोबर आहे. आता त्यासाठी तुम्ही मीठ पाणी किती वेळा करता स्वच्छतेसाठी? दोन वेळा करते. आता सुट्ट्या आहे त्याच्यामुळे लॉकडाऊन मुळे तीन वेळा करते मी लागोपाठ. लागोपाठ तीन वेळा करते. कधी कधी दोन वेळा होतात पण एरवी वर्षभर माझं एकदाच होते. वर्षभर ट्युशन चालू असतात माझ्या दिवसभर, त्याच्यामुळे एकदा मीठ पाणी आणि ध्यान करते मी दोन वेळा. खरोखरच जर आपल्याला मला एक ह्याच वाईट वाटतं की हे लोकांना काही दुखत नाही, लोक चांगले आहेत माझे मिस्टर वगैरे आणि माझेच हात वगैरे दुखतात सगळे. लोक म्हणतात तू सहजोगी आहे, तू कशी आजारी, त्यांना ते बोलतात तू तुला दुखताय, मला तर काही नाही होत. अगदी बरोबर आहे, साधं सोपं गणित आहे. तुम्ही स्वच्छ व्हायचं आणि ती घाण आहे, परत घाणीत हात जाणारच ना तुमचा, ते सगळं तुमच्याकडेच येणार आहे. तुम्ही स्वच्छ होता की मग त्यांनी जर स्वच्छ राहिले असते तर तुमच्याकडे आलं नसतं ते. आले का लक्षात? ज्या घरामध्ये आपण नाही ना काका, मला इतका त्रास होतो की मला ते जागृत नाही आहे. तुम्ही जागृत आहात, फरक लक्षात घ्या. अच्छा. हा, तुम्ही जागृत आहात म्हणून तुम्हाला ते कळायला नाही, उद्या रोगाच्या रूपात त्यांच्याकडे एकदमच येणार आहे त्रास. लक्षात घ्या, त्यावेळी तुम्ही काय करणार? त्यावेळी त्यांना अर्धांगवायू होऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो, कॅन्सर पण होऊ शकतो. काय करणार त्यावेळेला? आत्ताच माता तुम्हाला जाणीव करून द्या लागलेली आहे बाबा हा त्रास आहे तर पटपट काढून टाका आणि त्यांनाही सांगा बाबा तुम्ही कुंडली सत्रार्थ वर घ्या म्हणजे आजार निघून जाईल त्यांना. हे सूक्ष्म शरीर आहे, याचाच तुम्हाला अभ्यास पाहिजे. म्हणजे इतकी वर्ष आपण करतो त्यामध्ये तुम्हाला कुठल्या बोटावर कुठल्या चक्रांती कसं टिक करायचं हे जर नाही समजलं तर कसं होणार आहे आपलं. म्हणून आपण कायम सत्रार्थीवरती ध्यान घेतो. आलं का लक्षात? म्हणजे तिथून ते निदान निघून तरी जाईल, स्वच्छ तरी होईल ना चक्र आपली. आता काय करा तुम्हाला सांगतो उपाय. आता तीन वेळा मीठ पाणी करायला सांगितलं तुम्हाला, बरोबर. पहिल्यांदा घेतात पाणी, मुठभर मीठ टाकतात, गणेशाचं वैशिष्ट्य म्हणायचं मीठ पाण्यामध्ये. दिव्याची ज्योत लावायची, ती श्री मातांचा जो अभय मुद्रेचा हात आहे त्याबरोबर त्या ठिकाणी दिव्याची ज्योत आली पाहिजे, त्याकडे बघत बघत अथर्वशिष्य म्हणायचं. अथर्वशिष्य म्हणून झाल्यावर ते पाणी ओतून टाकायचं. दुसऱ्या वेळेला घ्यायचं, तसंच करायचं, पाणी उचलून टाकायचं. तिसऱ्या वेळेला तसंच करायचं, पाणी उचलून टाकायचं. हे सकाळी झालं, बरोबर आहे. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही हात धुवून मागं लागायचं तिच्या. म्हणजे काय करायचं? दोन व्हायब्रेटेड लिंबू ठेवायचे ती मातांच्या पोटा समोर, व्हायब्रेट करायचं त्या. आणि ज्यावेळी मीठ पाण्यात बसतात त्यावेळी डाव्या हातावर त्या तळव्यावरती एक ठेवायचा, उजव्या हाताच्या तळव्यावरती एक ठेवायचा आणि श्री गणेशाचं वैशिष्ट्य म्हणायचं. ती रोजच्या रोज तुम्हाला करायला पाहिजे. असं तीन वेळा करायचं, एकदा जर झालं दोन वेळा लिंबूचं तर दुसऱ्या वेळेला दोन्ही वेळेला गणेशाचं वैशिष्ट्य म्हणा. चालते. सहा लिंबू घ्या. म्हणजे एकूण तुम्ही सहा वेळा करू शकता, सकाळी तीन वेळा, संध्याकाळी तीन वेळा. असं करत करत तुमच्यामध्ये स्वच्छता होऊ शकते. म्हणजे कसं आहे बघा, पेशंट आलाय तर पेशंटला आजार कुठला आहे तो किती प्रमाणात आहे त्याप्रमाणे डॉक्टर औषध देतात ना. समजा थोडक्यात आहे तर गोळ्या देतील, बरोबर आहे. जर जास्त वाटलं तर इंजेक्शन देतील. नाही बाबा जास्तच वाटायला आले तर सलाईन लावणार तुम्हाला. बरोबर आहे. तशातला प्रकार आहे की तुमचा आजार म्हणजे तुम्हाला किती प्रमाणात निगेटिव्हिटी आहे त्या प्रमाणात तुम्ही ती ट्रीटमेंट करायची आहे. म्हणजे तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे की मी मीठ पाण्यात किती वेळा बसावं, मी किती स्वच्छ आहे. हे आम्ही सांगण्यापेक्षा हे तुमचं तुम्हालाच समजतं ध्यानाला बसल्यानंतर. जे हातांच्या फोटो समोर ज्यावेळी तुम्ही बसाल तेव्हा हाताच्या बोटावर तुमचं तुम्हाला समजतं ना, एक चक्र लागालं म्हणजे अजूनही लागताय. म्हणजे आम्ही अजून थोडस वाढवलं पाहिजे मीठ पाण्याचा प्रकार किंवा व्हायब्रेटेड लिंबू घेण्याचा प्रकार वाढवला पाहिजे. हे आपलं आपणच स्वतः करायचं होते. म्हणजे मी स्वतःचा गुरु आहे, मी स्वतःलाच गायडन्स करायचं आहे. दुसरं कोण सांगायला येणार आहे काय तिथं? आम्ही सांगणार सोडून देणार, परंतु करायचं ते तुम्हालाच आहे. आणि घरामध्ये तुम्ही ओवा कपूर वगैरे लावा, संध्याकाळ तुम्ही लावला तरी चालेल. श्री माताजींचं तुम्ही श्री गणेशाचं वैशिष्ट्य तुम्ही म्हणताय, देवी कवच वाचायला सुरुवात करा संध्याकाळच्या वेळेला. त्यामुळे काय होईल की वातावरण शुद्धी होईल आणि ओम असं दीर्घ स्वरामध्ये आपण जे म्हणतो ना आपण बीजाक्षराचे मंत्र, तसं करत करत तुम्ही मोठ्याने म्हणायचं. जे मंत्र तुम्ही म्हणायचे ते मोठ्याने म्हणायचे. याचं कारण असं आहे की मंत्रामुळे ही ड्युटी लवकर निघून जाते. एवढं करून बघा आणि सांगा तुमचा त्रास गेला की नाही. ते अवश्य माझ्या सगळ्याला तोड दिली उत्तर, पण तू कसं आहे तुम्ही करत नाही ना त्याच्यामध्ये. आपण करायला पाहिजे. आता वाशीला गेले त्यांनी बरोबर सांगितलं की नाही बाबा तुम्हाला त्रास आहे, तुम्ही करायला पाहिजे या गोष्टी. पण तिथून आल्यानंतर आपण ते कंटिन्यू करतो का? होत नाही आपल्या हाती. कारण निगेटिव्हिटीच अशी असते की आपण कोलॅप्स होतो. कोलॅप्स व्हायचं नाही कधी.
आपण जे जोडलं गेलेलं आहे हीच कनेक्टिव्हिटी आपल्याला तारणारी असते. तुम्ही लगेच शस्त्रार्च्या वर येतो, शस्त्रार्च्या वर ज्यावेळी राहाल का नाही तुम्ही त्या विराटाशी अंग प्रत्यंग होता, मग तुम्हाला त्रास कमी होतो, ते डिस्टर्बड होतो तुम्ही विराटामध्ये आणि तुमचा त्रास कमी होतो आणि तुम्हाला आत्मसाक्षात्कार किंवा आत्म्याची जी जाणीव जवळ जायची ती लवकर होते. बस एवढंच आहे, करून बघा. ओके, जय श्रीमंत. जय श्रीमंत काका. काका आता तुम्ही जसं सांगितलं की हे जे काही नकारात्मक शक्ती आहे, तर मग ही नकारात्मक शक्तीची आपल्याला कशी जाणीव होते? पहिल्यांदा म्हणजे चक्रांवरती कधी होते, डायरेक्ट चक्रांवरती कधी होते, बोटांवरती कधी होते, किंवा जे आपले सहस्रारवरती जे पीठ आहेत त्याच्यावरती कधी होते? हे कसं नकारात्मकता, आता आपण त्याकडे जास्त वळायचं ना नकारात्मक, तर पॉझिटिव्हिटी पहिली आली पाहिजे आपल्याला. बरोबर. म्हणजे पहिली आपली कुंडली जर सत्रार मध्ये असेल, समजा आता मगाशी सांगितलं होत्या ताईंचं मृतदेह, अबा तुम्ही जळ मीठ पाण्यात बसता तर तुमची कुंडली सत्रार मध्ये आहे, ध्यान करताना तुमची कुंडली सत्रार मध्ये आहे, कनेक्टिव्हिटी मध्ये तुम्ही ज्यावेळी ध्यानाला बसता त्यावेळी तुमची कुंडली सत्रार मध्ये आहे, पण बोटावरती तुम्हाला काहीतरी टोचल्यासारखं जाणवते काही वेळेला कुठल्या तरी बोटाला, मग हे असं का? तर ते अटॅचमेंट वरती सगळा खेळ आहे, म्हणजे हे तुमचं नाही आहे, बाहेरून कुठेतरी आलेलं आहे, किंवा समजा डायरेक्ट चक्रावरती आलं तरी देखील तुम्ही सांगू शकता. आता चक्र तर लागलं पण कुंडली तर सत्रार मध्ये पण या लागलेले आहे आणि डायरेक्ट चक्रावरती पण या लागलेले आहे, असं कसं आहे? याचं कारण असं आहे की आपलं ध्यान कुठेतरी कमी पडालंय. मग आमचं जे कवच आहे, आपण जे आता कवच घेतो ध्यान झाल्यानंतर, हे कवच कुठंतरी कमकुवत व्हायला आहे आणि त्या कवच कमकुवत असल्यामुळे डायरेक्ट चक्रावरती अटॅक होतो. लागतं का म्हणे पण? हा लागतं का म्हणे, डायरेक्ट चक्रावर याचा उपयोगच नाही. तुमच्या हाताच्या बोटावरती समजलं पाहिजे फक्त ते, अहो या माणसाला हात राहत आहे, हात राहत आहे, हे बोटावरती समजलं पाहिजे. असं आहे, म्हणजे डायरेक्ट जर चक्रावरती जाणवत असेल तर मग ते म्हणजे चुकीच आहे ना. म्हणजे आपण कुठेतरी ध्यानामध्ये कमी पडतोय, आपल्या कवचामध्ये आपण स्ट्रॉंग ठेवण्यामध्ये ते कमी पडतोय आम्ही त्याच्यामध्ये. म्हणून कुंडली कायम सत्रांमध्ये जर ठेवला तर ती काय चैतन्य येणार आहे ती संपूर्ण आजूबाजूला पसरून का नाही ते आतमध्ये येऊ शकत नाही तुमच्या पॉझिटिव्हिटीच्या. म्हणून कायम पॉझिटिव्ह राहील, म्हणजे बंधनामध्ये राहील आपल्या आपल्या कवचामध्ये आपण सुरक्षित राहील. पण काका जर आलं, जर मला जाणवतंय सपोज ठीक आहे मी त्या माझं तेवढं चित्त स्थिर नाही असं विचार करूया, किंवा माझं कवच तेवढं स्ट्रॉंग नाही आणि मला ते जाणवतंय की समोरच्या व्यक्तीचं हे चक्र आहे आणि मला जाणवतंय, तर अशा वेळी मी त्या व्यक्तीला इग्नोर करणं योग्य आहे का? अजून मला काय माझी भूमिका काय असावी? नाही, तुम्ही तिकडे दुर्लक्ष करायचं. समजा तुम्हाला माहिती आहे ह्या माणसामुळे मला त्रास होतोय की ह्या माणसामध्ये ही चक्र लागतात काय बाबा, ठीक आहे, काय हरकत नाही, आपलीच ताकद आपण वाढवायची. बरोबर. म्हणजे सध्या काय होतंय की त्यांचा निगेटिव्हिटीचा प्रभाव तुमच्यावरती जास्त पडाला, म्हणजे तुमची शक्ती क्षीण झाल्या. ओके. तुमचा प्रभाव त्याच्यावरती पडला पाहिजे. बरोबर. म्हणजे आपली ताकद तुम्ही जास्त वाढवला तर तुमचा प्रभाव त्या निगेटिव्हिटीवर पडेल. ओके. आणि हा तुमची शक्ती जास्त वाढली पाहिजे, हा इकडे जास्त आपलं लक्ष पाहिजे. म्हणजे आपण असं म्हणायला नाही का त्या माणसाचं निगेटिव्ह आहे थांबा काढाय, तसं नाही. तेवढी पॉवर तुमच्यामध्ये जोपर्यंत येत नाही तेवढं तुम्ही हात घालायचं नाही त्या. जोपर्यंत तुमची शक्ती पॉवरफुल पाहिजे, तुम्ही काय सत्रार मध्ये पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीत तुम्ही हात घातला, घाणीत हात घातला तर थोडी घाण हाताला लागणार आहे, कदाचित तो त्रास तुम्हाला होऊ शकतो, पण ती काढायची ताकद तुमच्या जर नसेल तर तुम्हाला त्याचा त्रास होणार, तो भोगावा लागेल, मग तेवढं मीठ पाणी करायला लागेल, तेवढं ध्यान वाढवावं लागेल आणि ती काढावं लागेल. तेवढी तयारी पाहिजे आमची. अच्छा. पण मग काका असं पण होतं की कधी कधी असं जाणवते की चक्र डायरेक्ट चक्रांवरती, सपोज मी आता माझे जे काही रुटीन आहे त्या रुटीनमध्ये मी आहे आणि अचानक मला असं जाणवते की मला कधी कधी फुडून चक्रांची जाणीव होते, पकडल्याची असू दे किंवा थंड चैतन्य असेल किंवा कधी कधी पाठीमागून सुद्धा पकड होतो. हा, तर मग हे काय आहे, फुडून जाणवणं आणि पाठीमागून जाणवणं हा काय प्रकार आहे? चक्र प्रकार एकच आहे तो, फुडून जाणवलं काय आणि मागून जाणवलं काय. चक्र पकडलंच जातं ना ते. बरोबर. ते स्वच्छ करणंच गरजेचं आहे ना आपल्याला, कुठेही पकडू दे. त्या निगेटिव्हिटीचा शोध घ्यायचा नाही आपल्याला, फक्त आपल्यामध्ये जे पकडलंय ते काढून टाकायचं. मीठ पाण्यानं काढा, डावीकडचं पकडलं असेल तर कॅन्डल ट्रीटमेंट करू शकता तुम्ही. ठीक. म्हणजे सीमाताईंनी जे उपाय सांगितलेले आहेत त्याच्यानं तुम्ही ठीक होऊन शस्त्रारमध्ये येणं हे सगळं महत्वाचं काम आहे. पहिली गोष्ट म्हणजे सहजोगामध्ये स्वच्छतेला किती महत्व आहे, आतून स्वच्छता रोज झाली पाहिजे. जसा आरसा आहे, आरशाला रोज पुसतो ना आम्ही. बरोबर.
जसं एखादं जरी चक्र पकडलं तर काही जणांचा आळशी आळस हा पहिला शत्रू म्हणजे निगेटिव्हिटी आपली. एखादं चक्र पकडलं लागलं तरी आम्ही काय करतो जाऊ दे उद्या बघू म्हणतो, म्हणजे आळस झाला. लगेच एक पकडलं की दुसरं लगेच पकडायला चालू होतं. जर तुम्ही नाही काढला तर दुसरं लगेच पकडलं, मल्टिपल होतं. जसं आता व्हायरस बघताय ना मल्टिपल होतं, तशातला प्रकार हा व्हायरस जर घुसला तर ते वाढत वाढतच येतो तुम्हाला, कमी करत नाही. म्हणजे निगेटिव्हिटी जे आहे ते तुम्ही एखादा जरा एखादा शुभ्र कापड आहे त्याला जरा देखील वाढ ब्लॅक डाग किंवा काळा डाग सण होईल का दिसून येणार ना अवाही एवढं पांढरा शुभ्र कपडे घातला आणि एक डाग तेवढा वाईट दिसला लोकांचं लक्ष तिकडेच जाणार. म्हणून ते स्वच्छ असणं अत्यंत आवश्यक आहे. जरा देखील नको द्यायचं नाही, थोडं देखील किलमिश नको नाही का तंत्रामध्ये का नाही पकडते तर स्वच्छ का नाही होत. म्हणजे तुम्ही जर योगी असाल साधक असाल तर पहिला विचार हाच कराल किंवा माझ्यामध्ये त्रास आहे मी कधी एकदा तू काढू असं झालं पाहिजे आणि तुम्ही शस्त्रार्थ वर आलं पाहिजे तर तुम्ही सहयोगी. नाही सहयोगी कोणाला म्हणायचं मग काय, तुम्ही सहयोग शस्त्रार्थ वर नाही आहे काय नाही आहे आणि दिवसभर आम्ही सहयोगी म्हणून मिळवतो तू काय आणि एवढे प्रॉब्लेम्स आहेत येणारच की प्रॉब्लेम्स आलेले कळत नाहीत आम्हाला, सोडवायची कशी माहिती नाही आहे, मग ते कसं काय वरती कसं राहणार आपण, मग येतच राहणार प्रॉब्लेम्स आपल्याला. म्हणजे अलर्टता सतर्कता आमच्यामध्ये नाही आहे की आम्ही म्हणतो जाऊ दे की सगळे करतोय असे करताय, टंगळ मंगळ करतो आम्ही, आळस करतो त्याच्यामध्ये, हे काय सांगतात आमच्या असं नसतं असं कुठं असते काय, ती माताने कुठं सांगितली असं एक वाक्य त्यांच्यात माहिती निघतं काही जणांच्याकडून, ती माताने असं कुठं सांगितलं तर ती माताने काय काय सांगावं आपल्याला, त्यांनी तर सगळं सांगून ठेवलेलं आहे पण करत मात्र काहीच नाही आपण. ती माता ही आई स्वरूप असल्यामुळे त्यांनी त्यांना आईला आता मुलाला जेवढं सांगायचं तेवढं आवड गोड बोलून सांगितलेलं आहे. मग जोपर्यंत तुम्ही गुरु स्वरूपात ती माताईला मानत नाही तोपर्यंत तटके तुम्हाला बसणार नाही, तुम्हाला कळणार नाही दांडका हातात घेतल्याशिवाय. ते गुरुतत्व आहे ते जोपर्यंत तुम्ही श्रीमाताईला गुरु मानत नाही ना तोपर्यंत तुमच्या प्रगतीच होऊ शकत नाही. अच्छा, जसं मगाशी तुम्ही बोलला की म्हटलं की जे वैश्विक स्तरावरती ह्या गोष्टी चालू आहेत, पण मग जसं आपलं आपले स्वतःचे व्हायब्रेशन्स असतात, सेंटरचे व्हायब्रेशन्स असतात, म्हणजे मी जेव्हा सेंटरवरती जाईन त्यावेळीचे व्हायब्रेशन किंवा एखाद्या सेमिनारमध्ये गेल्यानंतर तिथले व्हायब्रेशन्स, पण असंच मग वैश्विक लेवलवरती पण काहीतरी असेल, मग ते आपल्याला कसं जाणवतं? ते तुम्ही शस्त्राच्या वर गेल्यानंतर समजणार तुम्हाला, विराट आहे ना तिथं वर, बरोबर आहे. आता विराटातला जो प्रॉब्लेम आहे आता जो चालू आहे आता चीनमध्ये चालू आहे अमेरिकेत चालू आहे तर ते तुम्हाला कसं समजणार? ते तुम्हाला विराटाची चक्र आपण घेतली ध्यानामध्ये, ती विराटाची चक्र आहे ती डोक्यामध्ये आहेत सगळी. म्हणजे विराटात जो काही प्रॉब्लेम आहे तो जर सोडवायचा असेल तर डोक्यातली चक्र कधी सोडवायची? तिथं तुम्हाला टोचल्यासारखं दुखल्यासारखं जाणवा काय जर एकदम बसलं तरी तुम्हाला का दुखतंय शुद्धीमध्ये का दुखतंय शस्त्रांमधल्या, तर तुम्ही तिथं दाबून तो फिरवला तिथला प्रॉब्लेम ठीक होईल. आत्मा एकच आहे ना, बरोबर, लक्षात घ्या आत्मा एकच आहे. म्हणजे तो आत्मा जर कळवळत असेल त्याचीच कुठली चक्र पकडली असेल अमेरिकेतल्या साधकाची तर तो त्रास तुम्हाला होणार नाही. तुम्ही जर वैश्विक झाला असाल तर तुम्हाला थोडाफार तरी त्रास जाणवणार की नाही एवढं पण आपण काय हे नाही आहे. म्हणजे जर तुम्ही सतर्क असाल किंवा संवेदनक्षम असाल खरोखर श्री माताईच्या विषयी जर तुम्हाला कळकळ असेल बाबा नाही आम्हाला प्राप्त करायची भक्ती असेल श्री माताईची वरती जर आईलं तर मी मुलं सारखीच आहे तर त्यांना त्रास झाला तर तुम्हाला 100% जाणवायला पाहिजे बोटावरती. ही खरी कनेक्टिव्हिटी आहे. कनेक्टिव्हिटी म्हणजे यांचा अर्थ काय सगळ्यांना असं वाटतंय ना वा 1000 लोक एकत्र आली म्हणजे कनेक्टिव्हिटी झाली कितीच आहे. कोण बसलेलं असतं नुसतं एकत्र आणि लक्ष मात्र भलतीकडेच असतं कसली कनेक्टिव्हिटी? याला कनेक्टिव्हिटी म्हणत नाही. कनेक्टिव्हिटी म्हणजे काय? एका माणसाला जर सहजाला त्रास झाला तर दुसऱ्या साधकाला त्याची कळ जाणवली पाहिजे त्याला कनेक्टिव्हिटी म्हणायचं हे समजणं गरजेचं आहे. आणि ही संवेदना तुमच्या प्रत्येकामध्ये आली पाहिजे आता गरजेचं आहे की म्हणजे आपण सगळे स्वच्छ होऊ आणि शस्त्रार्थ वर राहू तशी साधक तयार झाली मॅडम. बरोबर काका, परवा एक असंच ध्यान तुम्ही घेत असताना एकादश रुद्र बद्दल सांगत होता, ती जाण ते त्यांचं स्थान आणि त्यांची जाणीव काय काय असते त्याबद्दल थोडस सांगा. कसं आहे त्यांचं स्थान तुम्हाला सांगितलं ना कपाळाच्या वरती, म्हणजे जिथं आता विशुद्धी आहे आता विराटातली विशुद्धी म्हणजे आपण जिथं चालू होतो सुरुवात केस त्याच्या थोडस खालच्या बाजूला येते आज्ञेच्या वरती आणि विशुद्धीच्या खाली असं ते आहे. अच्छा, म्हणजे ते इमॅजिन करू शकत नाही, इमॅजिन करून काय करायचं नाही फक्त आपण प्रयत्न करायचा आहे का आणि ज्यावेळी खऱ्या अर्थाने ते जागृत होतात त्यावेळी ते जाणीव करूनच देतात. तिथं जा बाबा मी बसलोय ते जाणीव करून देतात. म्हणून तुमची इच्छा फक्त पाहिजे की बाबा इथे हे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला फक्त एक चुरुक
आवाज इथे जागृत व्हावीत आणि त्यांचा सपोर्ट जर मिळाला तर कुंडली जास्त वेगाने उघडतील म्हणून त्यांना प्रसन्न करायचंय बाकी काय नाही. पण मग असं होतं ना काका की सपोज मी आपलं जे काही डे टू डे आपले कामं चालू असतात आणि ते कामं चालू असताना अचानक आपल्याला कोणत्या ना कोणत्या चक्रावर एकदम थंड जाणवतं. अगदी बरोबर. तर मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे? काय नाही तिकडे लक्ष द्यायचं ताबडतोब. ओके. आता ध्यान करत असत एकदम बसलेला हा टीव्ही बघत बसलेला एकदम शस्त्रारमध्ये गार होत त्यावेळेला तुम्ही क्षणभर डोळे निघून त्याचा आनंद घ्यायचा किंवा काही वेळेला हृदयामध्ये एकदम गार होत अहो काय काय असं कसं काय तर तुम्ही तिथे लक्ष ठेवून थोडं एक सेकंद का होईना दोन सेकंद का एक मिनिट का होईना अर्धा मिनिट का होईना तिकडे लक्ष द्यायचं हे ध्यान म्हणजे ती कुठल्या तरी गहन साधकाने काढलेली आठवण आहे तुमची. म्हणजे सहजोगी म्हणजे प्रत्येकाला कसं आहे म्हणजे आपण किती स्वच्छ आहे शुद्ध आहे हे कळतं. हे आज जर आपल्याला चक्रच जाणवायचं सगळी म्हणजे काय किती प्रॉब्लेम्स आहेत लोकांचे प्रॉब्लेम्स काय संपत नाही. कारण याचं असं आहे की आपण ध्यानच करत नाही पहिली गोष्ट. आम्ही प्रयत्न करत नाही. आम्ही साफसफाईच्या बाबतीत कमी पडतो. आम्ही आळस करतो लोकांना नाव ठेवतो नाही हे काय सांगता असं कुठं काय असं नसते. तुम्ही स्वतः श्रीमातांच्या फोटो समोर बसा इथं बघा श्रीमाताने विचारा ना डायरेक्ट तुम्हाला बाकीचं काय करायचं आहे. श्रीमाताने जर डायरेक्ट विचारला आणि बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की बाबा खरोखरच हे चक्र लागायला आलेलं आहे अहो हे असं आहे आपण असं केलं पाहिजे. पण आपण कधी श्रीमातांच्यावर बोलतो का? कधीही बोलत नाही. श्रीमातांचे फोटो नुसतात श्रीमातांचा फोटो आणून ठेवतो पण बाकी सगळा अनादरच करतो त्यांचा. सेंटरवरती देखील असंच आहे कोण आदर बाळगतं कोणी देखील आदर करत नुसतंच हे करायचं नाही श्रीमाता. आणि मग बोलायचं कशाला श्रीमाताई समोर बसलेच तर एकमेकाबरोबर एकमेकावर बोलायचं एकमेकांचं हे करायचं अमकं तमकं चालवतं आपली चक्र तर स्वच्छ ठेवायला पाहिजे श्रीमाताई समोर बसलेली आहे. तर बघायचं आपलं लक्ष श्रीमाताईंच्याकडे पाहिजे ना इतर ठिकाणी कशाला पाहिजे इकडे तिकडे कशाला बघायचं काय काम आहे. ज्या वेळेला तुम्ही श्रीमाताईंच्याकडे बघता त्यावेळी तुमच्या हाताच्या बोटांच्या वरती पण लक्ष पाहिजे. त्यावेळेला श्रीमाताजी तुमच्याशी बोलत असतात करून बघा हा प्रयोग. ज्या वेळेला घरामध्ये फोटो आहे तर फोटो समोर तुम्ही कधी श्रीमाताईंना सांगितलंय बोललाय का बोला. ज्यावेळी तुम्ही बसता समोर त्यावेळी हाताच्या बोटावरती बघा तुमच्या मनामध्ये काय अडचण आहे श्रीमाताईला बोला. आणि हाताच्या बोटावरती लक्ष ठेवा नाही उत्तर आलं तर विचारा 100% तुम्हाला मार्गदर्शन. खूप छान. म्हणजे हा योग असा आहे की श्रीमाताई आई स्वरूपात आहेत पण आमचं किती लक्ष श्रीमाताईंच्याकडे आहे. श्रीमाताईंचं तुमच्याकडे भरपूर लक्ष आहे पण तुमचं लक्ष किती श्रीमाताईंच्याकडे आहे ते सांगा आधी ते महत्वाचं आहे त्याच्यामध्ये. आणि जोपर्यंत ते कळत नाही हाताच्या बोटावरती तुमचं लक्ष जात नाही शस्त्राच्यावर लक्ष जात नाही काही उपयोग नाही. सर्जी करून काय उपयोग त्याचा. एक एक सौदेवीने प्रश्न विचारलेला आहे की चक्रांवरील देवता जागृत झाल्यावर त्या आपले चक्र सोडून सहस्त्रातील पीठ मध्ये विराजमान होतात याची जाणीव कशा प्रकारे होते? चैतन्याद्वारेच होणार की सहस्त्रार म्हणजे जाणवतो तुम्हाला. सहस्त्रार म्हणजे सहजोगच्या वरती जाताना तुम्ही त्यावेळेला बरोबर ती देवता आले म्हणूनच तुम्हाला वर जाणवलं ना. अच्छा. त्यांची पॉवर त्यांना मिळाली की नाही ते बरोबर एकरूप झाले श्रीमाताईंच्याशी आदिशक्तीशी एकरूप झाले ते म्हणून तुम्हाला वरती जास्तीत जास्त जाणवलं असं आहे ते. अच्छा. एक सौदेवीने असा प्रश्न विचारलेला होता की ज्यावेळी आम्ही प्रचार प्रसार करतो तेव्हा समोरच्या व्यक्तीला आपण काय माहिती सांगितली पाहिजे की जेणेकरून त्याला म्हणजे फॉर एक्झाम्पल तो एज्युकेटेड आहे तर त्याला त्यानुसार माहिती आपण सांगणं गरजेचं आहे का रॅन्डमली आपण एक म्हणतात ना 7 चक्र 3 नाड्या अशा पद्धतीने माहिती सांगावी? काय म्हणते आता समजा समोरची व्यक्ती कशी आहे त्या पद्धतीने तुम्ही जर सहयोग सांगितला तर अधिक रुचकर होईल. ते समजा शेतकरी म्हणू शकेल तर तुम्ही त्या पद्धतीने त्याला सहयोग सांगितला बाबा तुझी कुठल्या देवावर भक्ती आहे मग तो देव कसा आहे मग त्या देवाची स्थिती कशी आहे तो तुमच्या शरीरामध्ये कसं कार्य करतो तो सूक्ष्मामध्ये कसा आहे निराकारमध्ये कसा येतो असं करत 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 त्याला सहयोगामध्ये उतरू शकतो. समजा एखादे डॉक्टर आहे तर त्यांना मग तुम्ही 3 नाड्या 7 चक्र सांगा त्यांना सायन्सच्या भाषेमध्ये समजावून सांगा कार्बन आयटमच्या समजून सांगा की बाबा कार्बन आयटम म्हणजे श्री गणेश आहे हे सांगा ती सिद्धता आहे त्याची अशा पद्धतीने. जर शेतकऱ्याला जर तुम्ही कार्बन आयटम आणि 3 नाड्या 7 चक्र जर सांगितले तर त्याला काय करणार तू? म्हणजे त्याला त्या त्या भाषेतच तो सहयोगाचा प्रचार प्रसार करायला पाहिजे ना. आणि कसं आहे सुरुवातीला अगदी थोडक्यात सांगायचं फार त्याला सगळं सांगत बसायचं नाही. जागृती महत्वाची त्याची
त्याची पहिला कुंडलिनी जागृती झाली की हळूहळू त्याला सेंटरवरती आल्यानंतर एक एक गोष्टीचा उलगडा करायचा, म्हणजे त्याला टिकवून ठेवायचं. त्याला क्युरियोसिटी लागली पाहिजे, व हे काय आहे, ज्यानंतर काय असेल, ज्यानंतर काय असेल, त्यांना पण गोडी पाहिजे. असं नाही की तुम्हालाच फक्त हे आणि तुम्ही ते पाया पडालाय, असं नाही. तो देखील आलं पाहिजे, त्यालाही परमेश्वराच्या पाया पडता आलं पाहिजे, त्याला पण गरज पाहिजे सहयोगाची. अशी दोन्ही कडचं ही गोष्ट आहे, त्यामुळे मग ते पडेल सहयोग प्रचार प्रसार होईल खऱ्या अर्थात. म्हणजे हे दोघांच्यासाठी बरं का, आपण ज्यावेळेस प्रचार प्रसार करतो त्यावेळी आपली देखील कुंडली शस्त्रार्थ वर राहते, जे चैतन्य आहे त्याची बदलाबदली होते, कारण तुमचं चैतन्य त्याकडे जातं, परत शिवाचं दुसरं चैतन्य तुम्हाला देतं. जसं रक्त आपण देतो ना रक्तदान, तसं ते चैतन्य दान आहे, ते दिला की दुसरं घेत आहे, म्हणजे चक्र स्वच्छ होतात आपली. अशा सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून आपण प्रसार करायचा, त्यांची चक्र स्वच्छ करायची, नाड्या स्वच्छ करायच्या त्यांच्या, त्यांना सहयोग सांगायचं समजून, अगदी या सगळ्या गोष्टी प्रेमानं करायच्या, रागानं करायच्या नाहीत. हे त्यातलं महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाचं. कितीही काही जरी झालं, एखादी व्यक्ती चुकली तरी त्याला क्षमा करून प्रेमानच समजावून सांगायचं, कारण तो नवीन आहे. आपण रागानं करायचं नाहीये. हे सगळे त्यातलं जे मेन आहे ते की प्रेम त्याला दाखवून झालं पाहिजे, म्हणजे चैतन्य वाढतं त्याच्या. ओके काका, फक्त शेवटचे दोन प्रश्न होते. हा प्रश्न होता की जसं तुम्ही सांगितलं होतं की चिकाटी हा राक्षसांचा गुण आहे, म्हणतात ना की त्या गोष्टी मिळवण्यासाठीची असणारी म्हणतो ना तडफड म्हणे आपण, किंवा ती त्याला तुम्ही म्हणलेल्या चिकाटी. पण हे म्हणतात ना की हे अशा पद्धतीनेच का असावं, त्यासाठी असा का वेगळा काही इतर काही मार्ग नाही का? नाही, त्यासाठी वेगळा मार्ग काय असणार आहे? जे करायचं ते तुम्हाला चिकाटी असेल तर तुम्ही करा, भक्ती असेल तर तुमच्या हातून होणार ना. ते सगळ्यात महत्वाचा मार्ग तपश्चर्या करतात. आता राक्षस म्हणायचं नाही, त्याला गण म्हणायचं, गण आहेत ते. गणाने तप केलं शिवांचं, म्हणून त्याला त्याची प्राप्ती झाली. पण तुम्हाला घर बसल्या शिवाताईने तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला एवढं तप करायची गरज नाही. पण भक्तीनं तुम्ही त्यामध्ये आत्मविभोर झालं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ते करण्यासाठी तुम्ही सूक्ष्म म्हणजे बारीक सूक्ष्म झालं पाहिजे त्याच्यामध्ये. सूक्ष्मतेनं तुम्ही हे जाणून घ्यायला पाहिजे की बाबा श्रीमाताने जे दिलेलं आहे ते पचवायचा प्रयत्न करायला पाहिजे, घ्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठी हा वेळ द्यायचा आहे, त्यासाठी तुम्ही स्थिर बसायचं आहे. त्यांनी जे काही सांगितलेलं आहे त्याप्रमाणे खरोखर होतंय की नाही, कुंडलिनी कशा प्रकारे जाईल, याचा फक्त आनंदच घ्यायचा आहे. तुम्ही काय करायला लागते आपल्याला, आता कुंडलिनी शस्त्रांच्या वर्गी काय करतो आम्ही, तिकडेच लक्ष देतो ना, त्याचा आनंदच घेतो ना. मग आनंद घेतल्यानंतर हाताच्या बोटावरती पण ते समजतं, इकडं येतं तिकडे येतं, कुठं चित्त घालाल त्या ठिकाणी परमेश्वराचं अस्तित्व आहे हे समजायला लागतं आपल्याला. म्हणून शस्त्रार्थ वरती जायचं आपल्याला, त्यासाठी फार प्रयास तुम्हाला करायला लागत नाही. फक्त बसताना जे लाकडासारखं बसता का म्हणतो आम्ही, शरीर स्थिर ठेवा का म्हणतो, याचं कारण असं आहे की आत्म्याच्या तुम्ही लवकर जवळ जाता आणि तो लवकर प्राप्त होतो आम्हाला. म्हणजे शरीर स्थिर ठेवला की तुम्हाला ते लवकर समजायला तरी त्याचा आनंद जास्तीत जास्त द्विगुणित होतो, कळाल ना. अच्छा काका, ते आज्ञेबद्दल बोलताना तुम्ही बोललेलं होतं की पडजीभ म्हणजे काय नक्की, त्याबद्दल थोडस. आज्ञाचक्र तिथं आहे ना, आता समजा आज्ञा फ्रंट आज्ञा म्हणतो की कपाळ आहे, बरोबर आहे. मग कपाळाच्या आणि बॅक आज्ञा, आता बॅक आज्ञा माग आहे, बरोबर. या दोन्हीचा मध्य कुठे येतो, दोन्हीचा मध्य कुठे येतो, जिथं आपली पडजीभ आहे तिथं, बरोबर. ओके, हा म्हणजे सर म्हणजे शुद्धीच्या वरती आहे ना. आपण काय करतो, वरती लक्ष ठेवतो, आज्ञा म्हटले की कपाळावर लक्ष ठेवतो. पण तसं नाही, ते आत आहे ना, ते आतल्या बाजूला आहे. आता काही साधकांना अशी जाणीव होती, कुंकुला जाऊन आवा हात आत गेलाय. सुमाताने एक भगिनी कुंकुलावत होती, आणि कुंकुलावताना ते आज्ञेच्या जेवढं लावायला ते आज्ञा आतच चालले, त्यांचं बोट म्हणजे आतच जात होतं. आता त्यांना काय कळेना, उतरला गेलं सुमाताईना. म्हणजे असं तो प्रसंग झाला. याचं कारण असं आहे की ते आज्ञाचक्र ते आतल्या बाजूला थोडं इतर लक्ष जर ठेवला तुम्ही तर बाकी दोन्हीकडून लक्ष लागतं आपलं, आज्ञा आणि बॅकाज्ञा, असं दोन्ही गोष्टी आहेत. तिथं पहिला लक्ष द्या, तिथं लक्ष दिलं की कुंडली सत्रार मध्ये बरोबर येते. त्याचा प्रकार वेगळा आहे जरा, ते हळूहळू तुमच्या लक्षात येईल. ते म्हणजे कसं जायचं, विशुद्धीत न वर गेला की पहिला कुठं जायचं आणि कसं जायचं आणि मग सत्रार मध्ये, त्यासाठी आज्ञेमध्ये आपण अडकतो कारण लवकर येता येत ना आपल्यावर. ते सूक्ष्मातला विषय आहे. मग आपण ज्या वेळेला ध्यान घेतो त्यावेळेला ते आपण करून घेऊ, म्हणजे
किंवा त्यांच्या कृपेत होईल ते, त्यावेळेस ते लक्षात येईल आपल्या. अच्छा काका, शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे मी आता थोडी समरी करतो, समराइज करतो जे काय आपलं झालं डिस्कशन, तर त्याच्यामध्ये एवढंच आहे की नाही नकारात्मक शक्तीचा किंवा नकारात्मक गोष्टींचा गोष्टीला आपण बगल देणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर त्याच्यासाठी आपण तयार पण राहणं गरजेचं आहे, त्यांना न घाबरता किंवा बावरून न जाता. पण त्याच्यासोबत तुम्ही हे सांगितले की नाही आपण शरीराबद्दल पण आपण जास्त अटॅच होता कामा नये. पण असं होतं ना काका की चला हे माझं ध्यान खूप छान झालं, मला खूप चांगली जाणीव झाली, मला सहस्राची वरती सुद्धा जाणवतं, पण नंतर मग परत म्हणतात ना की परत जे काही बेड्या मी काढून ठेवलेले होतो ध्यानाच्या अगोदर, बेड्या बाजूला ठेवल्यात आणि त्याच्यानंतर मी ध्यान झालं, ध्यानाला बसलोय की ज्या ठिकाणी मी माझं स्वतःचे शरीर सुद्धा विसरले आणि परत मग ध्यानातून उठलोय, ध्यानातून उठल्यानंतर परत तेच गोष्टी चालू होतात जे ऍज अ संसारी म्हणून. पण मग याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी मग आपल्याला समजण्यामध्ये गफलत होते का आपण ते त्या गोष्टीकडे अशा पद्धतीने बघता कामा नाही की नाही हे बेडे आहेत किंवा हे आपले अटॅचमेंट आहेत अशा पद्धतीने आपण बघायला बघणं योग्य नाही का? बरोबर आहे. कसं आहे अटॅचमेंट म्हणजे कसं, तुमच्या डोक्यामध्ये जर विचार असतील तर ती अटॅचमेंट झाली. ओके बरोबर आहे. तुम्ही ज्यावेळेला आत्म्याकडे जाता त्यावेळेला अटॅचमेंट आपोआप दूर होते, तुम्ही त्या तत्वात उतरला ना अटॅचमेंट आपोआप दूर होते. आत्म्याला ज्यावेळी तुम्ही जाणार त्यावेळेला तुम्हाला सांगावं लागणार नाही तुम्ही असं बसा तसं करा असं सांगावं लागत नाही, ते ऑटोमॅटिक तुमच्यामध्ये तुम्हाला नाही हे करायला नको, आता तुम्ही टीव्ही जास्त वेळ बघू नका असं सांगावं लागत नाही, तुम्हाला आपोआपच डोकं दुखायला लागतं आणि तुम्ही बाजू लागता. यातलं मेन प्रिन्सिपल आहे सर्जुकाचं, जेव्हा तुम्ही शस्त्राच्या वरती ध्यान करता ना त्यावेळेला ह्या सर्व गोष्टी ती माताजी आपोआप करून घेतात सगळं. आता कुणाला कसं काय बोलायचं किंवा कुणाला सहयोग सांगायचं मी कधी विचार करून बोलत नाही, म्हणजे माझी कधी तयारी नसते, मी फक्त श्रीमाताजी प्रार्थना करतो श्रीमाता येणार जे काय द्यायचं ते तुम्ही द्या, आपोआप चालू होते. ही जी सहज स्थिती आहे ना, ही सहज जे बोलायचं आहे ना ती श्रीमाताई तुमच्याकडनं करून घेतात, फक्त आपण इन्स्ट्रुमेंट म्हणून राहायला पाहिजे, बस बाकी काय करायचं नाही. आणि एकदा तुम्ही श्रीमाताईचं झालं की श्रीमाताजी तुमच्याकडनं सगळं करून घ्या, आपण लहान मुलंच आहे ना आईचं, हे असं तुम्ही स्वतःला समजायला पाहिजे की मी लहान मुलं आहे तर आई सगळं बघते की मग करायचं काय करा आपण कशाला बघायला पाहिजे. पण मग काका जसं मगाशी ह्याला जोडून एक आला अशा आहे की जसं मगाशी ताईंनी सांगितलेलं होतं की नाही माझ्या घरचे म्हणजे माझे मिस्टर आहेत किंवा माझे बाकीचे हे जे काही नका गुरुंचे करतात, पण मग असा प्रश्न एक आलेला होता की अशा म्हणतात ना की हे झालं एक एक नॉन सजीव म्हणून, पण कुठं ना कुठं तरी असं होतं ना की अशी शंका उत्पन्न केली जाते की अरे तू तर सहयोगीच आहेस तर मग तुम्हाला हे प्रॉब्लेम का, किंवा तुम्ही सहयोगी असून सुद्धा हा सर्व त्रास का होतोय, तर मग हे का ह्या गोष्टीकडे आपण कसं बघितलं पाहिजे किंवा कसं असलं पाहिजे आपण? कसं आहे आपण साधक आहे, आपलं चांगलं वाईट दोन्ही आपल्याकडे येणार, आपण चांगलं वागत असताना देखील काही वेळेला वाईट बोल आपल्याकडे येतात. ओके लोकांना माहिती नाही आपण काय करतोय ही आपली परीक्षाच असते, त्यांनी जर सहयोग केला असता तर ही गोष्ट त्यांच्या तोंडातून निघाली नसती किंवा हे तुम्हालाच का त्रास होतो. याचं कारण असं आहे तुला येण्यापूर्वी सूक्ष्मात आलेला कधी पण सांगला ना, आता जो त्रास त्यांना जाणवा लागलाय तो ऍक्च्युली त्यांचा नाहीच आहे, त्यांच्या घरातल्या लोकांचा आहे. आणि तो उद्या जर कुठेतरी स्फोट झाला किंवा लोक मोठा आजार झाला तर मग त्यांच्या लक्षात येईल किंवा आपण सहयोग केला असतो तर बरं झालं असतं. अच्छा म्हणजे श्री माताजी उलट दाखवून द्यायला लागलेत त्यांना की हा त्रास आहे हा काढा अगोदर, ते दाखवून द्यायला लागलेत म्हणून तर त्यांना एवढं दुखायला आलं ना इकडनं तिकडनं चेष्टा काय ती, म्हणजे दाखवून द्यायला लागलेत श्री माताजी त्यांना हा त्रास जोपर्यंत ती काढत नाही तोपर्यंत त्यांना त्रास सुरू होत राहणार तो. अच्छा पण मग असा मग परत प्रश्न येतो की म्हणतात ना की चला मी एक उदाहरण द्यायचं झालं तर मी एवढा प्रचार प्रसार करतोय किंवा मी एवढं कार्य करतोय किंवा मी एवढं ध्यान करतोय पण इतर सहयोग्यांचं एवढं चांगलं झालेलं आहे पण माझं अजून काहीच चांगलं झालं नाही. अगदी बरोबर, सर्वसाधारण असंच आहे हो, सगळे जे संत होते ते गरीबच होते ना, त्यांना काय पावलोपावली त्रास आला नाही, ते काय साक्षात्कारी होते की तुकाराम महाराज होते एकनाथ महाराज होते ज्ञानेश्वर त्यांना जर ते अवतरण होतं पण त्यांना मग त्रास द्यायचं काय काम आहे, त्यांना किती त्रास झाला का झाला त्रास मग
याचं कारण असं आहे की ती माताई दाखवून देत आहे की सोन्याला कस लावायचा असतो. लोकांना कळलं पाहिजे की यातनं देखील हे सहयोग करतात आणि ते तारून जातात त्यातनं. आणि जी कर्म आहेत आपली आता पूर्वी जन्माची जी कर्म आहेत ती देखील यातनं बाहेर पडायला लागतं. त्यातनं तुम्ही जन्म मृत्यूच्या पलीकडे जाता. आता हे फार सूक्ष्मातला एक विषय आहे. अच्छा, म्हणजे हा त्रास का होतो याचं कारण असं की ज्यावेळी तुमची कुंडली शस्त्राच्या वर येते त्यावेळी तुमची जन्म जन्मांतरीची कर्म वर येतात. ती कर्म जी आहे ती भोगून संपवायची असतात तुम्ही. हा, मग ज्यावेळी तुम्ही भोगून संपवता त्यावेळेला हे सगळं संपून जातं. मग काही जण वाटतं एवढं सहयोग कर्म सहयोग करतानाच का त्रास व्हायलाय, कारण हे कर्म संपवायचं आहे म्हणून. जर तुम्ही माताने प्रार्थना केला ठीक आहे ती माताजी थांबवतील, परंतु ती पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला भोगावं लागेल. हे बरं का ह्या जन्मात भोगलेलं बरं असा विचार आहे त्या. मग हे सगळं कधी कळणार, ज्यावेळी तुम्ही शस्त्रार्थाच्या वर ध्यान कराल त्यावेळी हे समजेल का त्रास होतो. बरोबर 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 नाही आहे हे मान्य आहे की कर्म आहेत, पण ते त्याच्यामध्ये थोडीशी कुठे ना कुठे तर एक मग भीती, म्हणजे भीती इन द सेन्स एक थोडीशी एक म्हणतात ना की एक एक शंका उत्पन्न होते की अरे हे कर्म कर्म जी काही कर्माची जी काही फळं आहेत मी जे भोगतोय त्याच्यामध्ये असं नको व्हायला की म्हणतात ना की जे काही मिळवायचं ते लांबच राहील किंवा त्याच्यापासून आपण दूर कदाचित होऊ नये. नाही होत, का होत नाही सांगतो तुम्हाला. तुम्हाला जर प्रबळ इच्छा असेल नाही बाबा मला आत्माच प्राप्त करायचा आहे श्रीमातेलाच प्राप्त करायचा आहे तर तुम्हाला ह्याचा काही त्रास होत नाही. कारण तुमचं ध्येय ते नाही आहे ना, हे बोलले तिकडे लक्ष द्या हे बोलले असं नाहीये. तुमचं एम ठरलेलं आहे ना मी आत्मा मिळवणार, आणि आत्मा मिळवणार म्हटलं तुम्ही एकदा श्रीमातांचं झाला श्रीमाताई मग काय येशू ख्रिस्ती देखील लाडके त्यांचे भक्त होते मुलगा होता त्यांचा त्यांना क्रुसिफाईड केलंच ना त्यांनी. आई कधी कुणाला त्रास देते ज्यावेळी त्याच्यावर जास्त जबाबदारी टाकायची त्यालाच जास्त त्रास होतो, कारण श्रीमाताई त्यांच्याकडनं कार्य करून घेत असतात. की त्यांच्या जर लक्षात नाही आलं तर ती बाजूला फेकली जातात. म्हणून आपण कायम लक्षात ठेवायचं जरी त्रास झाला तरी श्रीमाताईंचं लक्ष असल्यामुळे ते त्रास व्हायला लागलेला आहे. आणि तो त्रास तुम्ही काढायचा, तुम्ही स्वच्छ झाला की दुसरे साधक तिकडे स्वच्छ झालेला असतात. विराटातलं हे कालचक्र आहे विराटातलं, हे समजायला देखील तुम्ही शस्त्रारमध्ये ध्यान केलं पाहिजे. हे ज्ञान घ्यायला देखील शस्त्रारमध्ये ध्यान झाल्याशिवाय कळत नाही. हे प्रॅक्टिकल आहे सगळं. एक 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 असं आता जे जस्ट बोललो एक प्रश्न आला का तो विचारून घेतो की सौदेवींचं असं म्हणणं आहे. एक मिनिट कॉल येतोय काका सौदेवींच बोलायचंय. एक मिनिट मी जोडून देतो. एक दोन मिनिट थांबतोय. थांबा दोन मिनिटात मी आलो. दोनच मिनिटात आलो. हो हो थांबा होल्ड करा जरा. हो हो हॅलो आपण ज्या व्यक्ती हॅलो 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 हा श्रीमाताई भक्ती श्रद्धा कशी वाढायची जेणेकरून आपलं ध्यानाचे उत्तम राहावं. एक मिनिट काका थोडेसे हे गेलेत बाहेर गेलेत. हा हा चालू आहे ना आपलं. हो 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 फोन चालू आहे. काय प्रश्न आहे काय श्रीमाताजी. आपण ध्यानाला बऱ्याच वेळेस सांगितलं जाते की तुम्ही रजातून प्रार्थना करा श्रीमाताच्या आई सर्वात बघा श्रीमाता आई सर्वात माना आणि त्या पद्धतीने ध्यान करा गुरु म्हणून. तर त्याबद्दल श्रीमाताची पद्धत बद्दल भक्ती श्रद्धा समर्पण वाढण्यासाठी काय करावं काय. हॅलो हा एक मिनिट
हाँ काका हाँ जय श्री माता हाँ मी परत लावून देतो हॅलो बहुतेक परत डिस्कनेक्ट झाला फोन एक एक टाईमचा असा प्रश्न होता की माझी माझी अटॅचमेंट माझ्या भावाशी खूप आहे आणि मला खूप त्याच्यामुळे खूप इनसिक्युअर वाटतं इनसिक्युअर इन द सेन्स त्याचे त्याची असणारी फॅमिली त्याची मिसेस आहे त्यांचा संसार आहे पण मला त्याच्याबद्दल खूप अटॅचमेंट आहे तर मग आणि त्याच्यामुळे मला थोडस कधी कधी इनसिक्युअर म्हणजे भीती वाटते तर मग काय केलं पाहिजे मला कसं आहे पहिलं त्यांना ध्यानातनं शस्त्राच्या वरतीच ठेवायला सांगायचं पहिली गोष्ट ओके बरोबर आहे त्यांचं ध्यान झालं पाहिजे व्यवस्थित पहिला मीठ पाणी व्यवस्थित झालं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अटॅचमेंट आपण ठेवायची नाही अटॅचमेंट ठेवलं तर तो त्रास त्यांच्याकडे येणार तुम्ही डिटॅच राहून त्या व्यक्तीला जास्त सुरक्षित ठेवू शकता किंवा त्यांचे प्रॉब्लेम जास्त चांगल्या तऱ्हेने सोडवू शकता हे सगळ्यात पहिला त्यांच्या लक्षात आलं पाहिजे डिटॅचमेंट म्हणजे तुम्ही अटॅचमेंट जर राहिला तर तुम्ही पण त्या प्रश्नामध्ये अडकला तुम्ही अटॅच झाला बरोबर आहे तुम्ही जर डिटॅच झाला तर त्याला जो काय प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला सहज मध्ये समजून येऊ शकतो असं आहे समजा तुम्हाला डोंगराच्या खाली पलीकडे जर बघायचं तर डोंगरा वरती जायला पाहिजे ना खाली बघून तुम्हाला पलीकडे कसं दिसणार आहे ते म्हणजे तुम्ही सहस्त्रार मध्ये राहिला तर तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे हे समजू शकेल त्यांच्या अलिप्त राहिला तर सगळ्यात महत्वाचं तत्व आहे ते म्हणजे मातांनी एका ठिकाणी सांगितलं की बाबा तुम्ही जोपर्यंत अलिप्त होऊन कार्य करत नाही तोपर्यंत तुम्हाला लोकांचे प्रॉब्लेम देखील समजणार नाही म्हणजे तुम्ही डिटॅच झालं पाहिजे सगळ्यांच्या पासून समजा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला प्रॉब्लेम सोडवायचा आहे समजा आता आपल्याच कोणाच्या तरी सहयोग्यांचा प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवायचा आहे जर तुम्ही त्या व्यक्तीशी अटॅच असाल तर तुम्हाला व्हायब्रेशन समजणारच का ते नाही तुम्ही त्याच्याविषयी चांगलेच विचार येणार आणि अहो मला अशीच व्हायब्रेशन येतात म्हणणार पण जर तुम्ही डिटॅच राहिला त्यांना काय माहिती नाही कोण काय वा ठीक आहे डिटॅचमेंट राहून तुम्ही जर व्हायब्रेशन बघितलं तर 100% तुम्ही बरोबर असता तुमचे व्हायब्रेशन बरोबर येतात तुम्हाला म्हणून डिटॅच होऊन जर त्यांनी कार्य केलं तर अधिक चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्यांना सांभाळू शकाल त्यांचे प्रश्न सोडवू शकाल असं गणित आहे ओके हा अटॅचमेंट मुळे त्यांना त्रास पण होणार जास्त त्रास होणार चक्र पकडणार आणखी गुरफटत जाणार त्याच्यामध्ये ते त्यांना डिटॅच व्हायला सांगा पहिली गोष्ट त्याच्यामुळे त्याच्यात त्यांनी असं विचारले की रात्री बेरात्री पप्पा किंवा भाऊ झोपलेले असताना राईट हार्ट मागून लागतं 4 ते 5 तास कंटिन्यू असतं कधी कधी दिवसभर लागत राहते मागून बरोबर अटॅचमेंट म्हणत आहे ते हो ना हो डिटॅच जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा प्रॉब्लेम राहणार त्यांना ध्यान केलं पाहिजे त्यासाठी शस्त्रार्च्या वरती किंवा शस्त्रार मध्ये आत्म्याच्या स्थितीत राहायला पाहिजे त्यांनी आत्मा कोणापर्यंत अटॅच नाही आहे तो शरीराने अटॅच होता तुम्ही बुद्धीने अटॅच होऊ शकता परंतु आत्मा कधी अटॅच होत नाही व्हायलाच नाही पाहिजे मुक्त आहे ना तो कुणाच्या कशात नाही राहिला पाहिजे तो असं आहे अच्छा ओके बरंचसं हे झालं काका कारण जेव्हा पहिल्यांदा आपण बोलणं झालं गेल्या आठवड्यामध्ये तेव्हा आपण थोडस भौतिक गोष्टींवरती बोलत होतो आज त्याच्या थोडस पुढचं आपण एक भाग घेतलेला आहे आणि माझ्या अंदाज असं बऱ्याचशा लोकांचे आता अजून हे सगळं झाल्यानंतर अजून बऱ्याचशा लोकांचे अजून प्रश्न यायला सुरुवात होत आहेत किती चांगली गोष्ट आहे की महत्वाचं हाताच्या बोटावरती त्यांना समजावं स्वतःचा प्रॉब्लेम स्वतःलाच जरी समजला तरी आपली उत्तम झाला म्हणजे श्री मातायांनी हे ज्ञान सगळ्यांना दिलेलं आहे तुम्ही जोपर्यंत फोटो समोर बसून ध्यान करत नाही फोटो समोर बसायला पाहिजे फोटो समोर बसून श्री माताने जोपर्यंत विचारत नाही हाताच्या बोटावरती जोपर्यंत तुम्ही घेत नाही श्री माता देत आहेत ते घेत नाही तर प्रगती कशी होणार बरोबर असेल ना कोणा गुरु वगैरे काय नाही श्री माताहीच गुरु आहेत सगळ्यांच्या आई आहेत त्या गुरु आहेत आणि जोपर्यंत शिवा आपण आणि श्री माताई असा योग आहे हा जोपर्यंत ते तुझी मान्य करत नाही तोवर प्रगती होत नाही आपली बरोबर एक सौजी घेत का डिस्कनेक्ट झाला ठीक आहे आलं लक्षात पण तेच आहे की आपण डिटॅच होणं हा सगळ्यात महत्वाचं डिटॅचमेंट आत्म्याचा गुण आहे तो डिटॅचमेंट पण आता जसं एक मगाशी एक सौजी कनेक्ट झालेले होते
तर त्यांनी असं असा प्रश्न विचारलेला होता की जे सुमात्यांच्या बद्दलची जी काही श्रद्धा आहे, जे काही समर्पण आहे, श्रद्धा आहे, ती वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? एक मिनिट, त्यांचा आलाय फोन, मी जोडतो. हॅलो हॅलो, एक मिनिट जोड, मी जोडलेला आहे फोन, बोलू ना. हॅलो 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 हॅलो, जय श्रीमाताजी. जय श्रीमाताजी. बोला. काय नाही, थोडं आता आपण बोलतो की श्रीमाताजी हृदयातून प्रार्थना केली पाहिजे, ध्यान भक्तीचं झालं पाहिजे, तर त्यासाठी श्रद्धा, समर्पण, भक्ती कशी वाढावी जेणेकरून आपल्या ध्यानाची ती चांगली व्हावी, अशा दृष्टीनं काय करावी पाहिजे? काही नाही, ध्यानच वाढवायचं फक्त. पहिली गोष्ट आपण तक्रार मध्येच येतो पहिलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भक्ती कसं आहे माहिती आहे, भक्ती करा हे सांगणं सोपं आहे, परंतु करतो त्याला त्यालाच माहित ना कसं ते. भक्ती हे वरदान आहे श्रीमाताईचं. बरोबर. ते प्रत्येकालाच मिळत नाही ती. बरोबर. कसं आहे तुमचं ते जन्मताच असायला पाहिजे तुमचं. आता समजा तुमच्या आईवर तुमची भक्ती आहे, मग त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं? समजा आई तुमच्या घरात नाही आहे तर तुम्हाला ओढ लागते, आई नाही आहे घरात, तिनं काय. बरोबर बरोबर. समजा घरात जरी असली तर ती जेवली का नाही, व्यवस्थित झोपली का नाही, आजारी असेल तर तुम्ही जी बघता, ही जी भक्ती तुमची आहे का नाही आईविषयी, तशीच ती मातांच्या विषयी ओढ पाहिजे तुम्हाला. आणि तशी ज्यावेळी ओढ निर्माण होईल त्यावेळेला पहिला गुण, पहिली पायरी ध्यानाची ती माताजी तुम्हाला देत आहेत, आणि त्या पायरीवरती पाय ठेवून तुम्ही सत्रार्च्या वर जाऊ शकता. म्हणजे आज्ञा चक्रामध्ये कधीही अडकत नाही आणि पडत का नाही. संतांचं उदाहरण घ्या, त्यांना माऊली का म्हटले संतांना? बरोबर. कारण माऊली म्हणजे संत जे होते ते आई स्वरूपच होते ना. आणि त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये आईचे गुण आहेत का? आम्ही क्षमा करू शकतो का? आम्ही सहन करू शकतो का? नाही गोष्ट आहे. श्रीमाताई काय म्हणतात, बाप सगळं, पण आई स्वरूप आता ह्या युगामध्ये तुम्ही आई स्वरूप झालं पाहिजे सगळ्यांनी, तर सहयोग पडतील. आम्ही काय करतो, सहयोग वाढत असताना देखील काय वेळेला राग येतो आम्हाला, हे असंच करत नाही, तसंच करत नाही, राग येतो आम्हाला, क्षमा करू शकत नाही, सहन करू शकत नाही. काही महिला पण असतात अशा, पण सहन होत नाही त्यांना. तर तुम्ही आई स्वरूप, श्रीमाताजी आई आहे, तसं तुम्ही आई स्वरूप का नाही होत? आपण पुरुष असलो तरी आईचं गुण एक तुमच्यात पाहिजे, आई स्वरूपच पाहिजे तुम्ही. तर तुम्ही खऱ्या अर्थानं भक्ती केला श्रीमातांची, श्रीमातांची जे काय सांगतायत ती ग्रास्पिंग केला, ती भक्ती केला तर ती तुम्हाला प्राप्त होते, व्हायब्रेशन जास्त वेगात यायला लागतात. तुम्ही जी पूजा सांगितलेली आहे, पूजा कशासाठी करतात माहितीये श्रीमातांची? आम्ही पूजेला हजर होतो, प्रत्येक जण भांडतो पूजेसाठी, नाही पूजा घ्यायला पाहिजे, पूजा केलीच पाहिजे आपण. पण पूजा कशासाठी करायची माहितीये? ती भक्ती वाढवण्यासाठी असते खरी पूजा. तुमच्यातली भक्ती वाढली पाहिजे, श्रीमातांचे चरण तुम्ही ज्यावेळेस धुता किंवा चरणावरती अभिषेक करता त्यावेळेला अष्टसात्विक भाव तुमचे दाटून येतात का? अहो, डोळ्यातून तुमचे अश्रू येतात का? नाही, श्रीमाताई तुम्ही एवढं कार्य केलं नाही, या चरणाने एवढं तुम्ही या पृथ्वीवरती फिरला, गोरगरीब लोकांसाठी केला, साधकांच्यासाठी केला, यासाठी तुमच्या डोळ्यातून जर अश्रू येत असतील तर तुमचे अष्टसात्विक भाव दाटून आले. श्रीमातांचं कार्य तुमच्या लक्षात आलं, या चरणाने एवढं कार्य केलंय तर तुम्हाला काही वाटणार नाही, तुम्ही डीप कधी जाता. म्हणजे ही भक्ती आहे, या भक्तीतून तुम्ही काय करता, तुमच्यामध्ये प्रगती करून घेता. श्रीमातांच्या चरणांचं पूजन करायचा उद्देश हाच आहे, श्रीमातांचा पूजा करायचा उद्देश हाच आहे, तुमची भक्ती वाढायला. पण आम्ही काय करतो, केवळ कर्मकांड केल्यामुळं राईट साईडला जातो. राईट साईडला गेल्यामुळं काय होतं की आम्हाला त्या पूजेचा लाभ मिळत नाही, आम्हाला जे खरं काय ते कळत नाही त्यातलं, त्यातलं प्रिन्सिपल, त्यातलं जे काही ध्यान किंवा जे काय व्हायब्रेशन श्रीमाताई देत आहेत ते आम्ही ग्रास्पिंग करू शकत नाही, कारण आम्ही इम्बॅलन्स झालोय पूजेतच. हे जे काय महत्वाचं पहिलं आहे, जे प्रिन्सिपल आपल्यामध्ये जे काय नियम आहेत ते पहिलं आम्ही स्वतः स्वतःला नियम लावून घ्यायला पाहिजे. नियम म्हणले ना, अष्टांग योग पहिला सुरुवातीलाच विषय झाला आमचा. बरोबर. नियम नियम मग कधी लावून घ्यायचे आपल्याला? अशा स्वतः स्वतःला नियम लावून घ्यायचे? नाही, मी असंच करणार, मी आज असं, मी मीठ पाणी केल्याशिवाय जेवणारच नाही, नियम लावून घ्या बरं. नाही, सगळं जेवण खाण करून निवांतही ध्यान करा, श्रीमाताईं सांगितले खाऊन पिऊन ध्यान करा, पण कसं ध्यान झोपच लागते त्याच्यामध्ये. असं नाही, जो करायचं तर आपण सतर्कतेनं करायचं, नियम आपण स्वतः लावून घ्यायचा, नाही पहाटे उठणार मी, नाही उठलो तर आज दिवसभर मी उपाशी राहील, शिक्षा मला, असं पाहिजे आमच्यामध्ये नियम, मग आपल्यामध्ये प्रगती होते, मग भक्ती वाढते, मग ध्यान.
आलं लक्षात? चालेल, काय हरकत नाही काका. थँक्यू सो मच काका, थँक्स टू शिवाताजी की एवढं छान. माताजी कृपा आहे, करतात बिचारे सगळे, चांगली गोष्ट आहे, छान करतात, अगदी व्हायब्रेशन चांगले येत आहे. अशी जाणीव ठेवा, सत्राच्या वरती राहा. नक्की नक्की, ठीक आहे मग. अच्छा, जय श्रीमाताजी. जय श्रीमाताजी. जय श्रीमाताजी.